हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्जन ट्युटोरियलच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. सर्वप्रथम मला कमेंट बॉक्स मध्ये हे सांगा की माझा आवाज व्यवस्थित येतोय का, आणि जी काही व्हिडिओ क्वालिटी आहे तर ती चांगली आहे का, जेणेकरून आपण आपलं जे काही आजचं एक जबरदस्त सेशन जे चालू होणार आहे तर त्याला सुरुवात करू शकू. ठीक आहे. यस, आवाज येतोय कमेंट बॉक्स मध्ये. यस, आपल्यासोबत उत्कर्षा जॉईन झालेली आहे, त्यासोबतच इतरही काही विद्यार्थी मित्र या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. मित्रांनो, आजचं हे सेशन जे काही आहे तर तुमची आगामी जी काही 10 ची CBSE ची परीक्षा आहे तर यासाठी अत्यंत महत्वाची असणार आहे. ठीक आहे. या सेशन मध्ये आपण कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन, जो एक खरं तर खूप इंटरेस्टिंग असा टॉपिक आहे आणि तेवढा सिलेबस पॉईंट ऑफ व्ह्यू महत्वाचा देखील त्या ठिकाणी टॉपिक आहे. तर या टॉपिकचे महत्वाचे MCQ घेणार आहोत. या MCQ च्या एक्सप्लेनेशन मध्ये मी तर तो पूर्ण जो काही कन्सेप्ट आहे तर तो देखील तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून त्याबद्दलचे जर तुम्हाला काही डाऊट वगैरे असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये विचारू शकता. आणि त्यासोबतच तुमचं सर्वात महत्वाचं आजचं काम काय तर क्वेश्चन स्क्रीनवर दिसल्यानंतर तो क्वेश्चन व्यवस्थित वाचा, मी देखील वाचेल, आणि ताबडतोब तुम्ही त्याचा करेक्ट आन्सर देण्याचा प्रयत्न करा. बघूया, चुकलं तर चुकलं, काही प्रॉब्लेम नाहीये. मी जे काही करेक्ट आन्सर असेल त्या क्वेश्चनचं तर ते तुम्हाला सांगेल. ठीक आहे. तर आपण सुरुवात करूया. आपल्यासोबत विद्यार्थी मित्र जोडल्या जात आहेत. तर पहिला क्वेश्चन आहे कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन टॉपिकचा. मित्रांनो, the part of the brain which controls the involuntary actions such as heartbeat, breathing, blood pressure, etc. is. बघूया कुणाला उत्तर जमतं. यस, आपल्या ब्रेन मधला असा कोणता पार्ट आहे की ज्याद्वारे आपल्या बॉडी मधल्या इन्व्हॉलंटरी ऍक्टिव्हिटीज कंट्रोल केल्या जातात. यामध्ये ऑप्शन आहेत पॉन्स व्हेरुली, त्यानंतर मेडुला ऑब्लॉंगेटा, सेरेब्रम अँड सेरेबेलम. आणखी तरी उत्तर आलेलं नाहीये. पहिल्यांदा कोण उत्तर देतं बघूया. उत्तर चुकलं तरी देखील काही हरकत नाही, पण उत्तर देण्याचा प्रयत्न मात्र या ठिकाणी नक्की करा. जे मित्र आपल्यासोबत जॉईन झालेले नाहीये तर त्यांना आम्ही थोडस कळवतो. यस, उत्तर सांगता येईल का उत्कर्षा? आपल्या बॉडी मधल्या जे काही इन्व्हॉलंटरी ऍक्टिव्हिटीज असतात, आणि इथं वैष्णवी ठाकूरनं जे काही उत्तर दिलेलं आहे तर ते आहे 2 म्हणजेच मेडुला ऑब्लॉंगेटा, आणि अगदी करेक्ट असं उत्तर आहे मित्रांनो हे. ठीक आहे. तर इथं जर पाहायला गेलं तर आपल्या ब्रेन मध्ये फोर ब्रेन, मिड ब्रेन आणि हाइंड ब्रेन असे या ठिकाणी 3 पार्ट असतात. आणि मित्रांनो, या सर्वांमध्ये सर्वात महत्वाचा जर कोणता पार्ट असेल तर तो हाइंड ब्रेन आहे. या हाइंड ब्रेनलाही पुन्हा 3 कॅटेगरीमध्ये 3 पार्ट मध्ये डिवाइड केलं जातं, आणि याच्यामध्ये असतं सेरेबेलम. या सेरेबेलम वर देखील आज आपल्याला काही क्वेश्चन पाहायचे. त्यानंतर दुसरा असतो मेडुला ऑब्लॉंगेटा. मित्रांनो, आपल्या ब्रेन मध्ये सगळ्यात शेवटचा जर कोणता पार्ट असेल तर तो असतो मेडुला ऑब्लॉंगेटा, आणि तिसरा जो काही पार्ट आहे तर तो पॉन्स व्हेरुली आहे. मित्रांनो, आपल्या बॉडीमध्ये ज्या इन्व्हॉलंटरी ऍक्टिव्हिटीज असतात, ज्या की आपण खरं तर स्वतःहून रेग्युलेट नाही करू शकत, या सगळ्या ऍक्टिव्हिटीजवर कंट्रोल असतो या मेडुला ऑब्लॉंगेटाचं. आणि त्यामुळेच मित्रांनो, हा मेडुला ऑब्लॉंगेटा महत्वाचा का ठरतो? जर याला काही इंजुरी झाली, मेकॅनिकल इंजुरी जर झाली तर त्या ठिकाणी ताबडतोब ती जी काही ती व्यक्ती आहे तर तिची डेथ देखील होऊ शकते. तर याचा आन्सर जे काही आहे तर ते मेडुला करेक्ट आहे. क्वेश्चन नंबर 2 तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. विच ऑफ द फॉलोइंग आर ऑफन कॉल्ड ग्लँड्स ऑफ एमर्जन्सी. कोणत्या ग्लँडला, कोणत्या एंडोक्राइन ग्लँडला ग्लँड ऑफ एमर्जन्सी म्हटलं जातं? आणि इथं ऑप्शन आहे थायरॉइड ग्लँड, पिट्युटरी ग्लँड, ॲड्रिनल ग्लँड आणि पॅनक्रियाज. मित्रांनो, थायरॉइड ग्लँड जी काही आहे तर ती अगदी आपल्या नेक मध्ये लॅरिंग्सच्या जवळ असते. पिट्युटरी ग्लँड जी काही आहे तर ती आपल्या ब्रेन मध्ये हायपोथॅलेमसला कनेक्ट असते विथ द हेल्प ऑफ इन्फंडिबुलम. ॲड्रिनल ग्लँड कुठं असते हे तुम्हाला माहिती आहे. पिरॅमिड शेप असणाऱ्या या 2 ॲड्रिनल ग्लँड आपल्या 2 किडनीच्या वर असतात. आणि पॅनक्रियाज जी काही आहे तर ही एक मिक्स्ड ग्लँड आहे.
हिच्याबद्दल देखील आज आपण काही क्वेश्चन कव्हर करणार आहोत. आणि इथं या ठिकाणी विद्यार्थी मित्र आपल्या सोबत जोडल्या गेले आणि जे काही आन्सर आहे तर ते आणखी तरी कोणी दिलेलं नाहीये. बघूया, ग्लँड ऑफ इमर्जन्सी कुणाला म्हटलं जातं. यस, फक्त विद्यार्थी मित्रांनो आन्सर देताना एक काळजी घ्या, हे आन्सर जे काही आहे तर ते किती नंबरच्या क्वेश्चनचं आहे हे मार्क करा. म्हणजे समजा आता हे जर आन्सर सेकंडचं देत असाल तर 2चं 1 किंवा 2 जे काही तुमचं आन्सर आहे तर ते पुढे तुम्ही लिहा, जेणेकरून मला इथं कमेंट बॉक्स मध्ये ताबडतोब कळून जाईल की तुम्ही ते कोणत्या क्वेश्चनचा आन्सर दिलेला आहे. आणि इथं शुभ्रानं जे काही आन्सर दिलेलं आहे तर ते ॲड्रिनल ग्लँड आहे. आणि मित्रांनो हे करेक्ट उत्तर आहे. ज्यांनी ॲड्रिनल ग्लँड उत्तर दिलेलं आहे, मुक्ता पोफळेनं देखील उत्तर दिलेलं आहे, उत्कर्षा गाडेनं देखील उत्तर दिलेलं आहे आणि वैष्णवी ठाकूरनं देखील उत्तर दिलेलं आहे. ॲड्रिनल ग्लँड जी काही आहे तर हिच्या माध्यमातून या ठिकाणी ॲड्रिनलिन, काय बरं, ॲड्रिनलिन अँड नॉर ॲड्रिनलिन नावाचे हार्मोन सिक्रेट केले जातात. मित्रांनो याच ॲड्रिनलिनला इपिनेफ्रिन नावानं देखील ओळखलं जातं आणि नॉर ॲड्रिनलिनला नॉर इपिनेफ्रिन नावानं देखील ओळखलं जातं. आणि हे दोन्ही हार्मोन जे काही आहेत, स्पेशली हे ॲड्रिनलिन हार्मोन जे काही आहे तर हे अशा वेळेस त्या ठिकाणी सिक्रेट होत असतं जेव्हा फाईट और फ्लाईट कंडिशन असते. आता फ्लाईट और फ्लाईट कंडिशन म्हणजेच काय, जेव्हा जीवन मरणाचा प्रश्न असतो, जेव्हा तुमच्या जीवाला धोका असतो, तेव्हा आपली सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ऍक्टिव्ह होत असते आणि ताबडतोब ह्या ॲड्रिनल ग्लँड मधून ब्लड मध्ये ॲड्रिनलिन नावाचं हार्मोन सिक्रेट होत असतं. आणि या ठिकाणी स्पेशली असे काही सिम्पटम्स, असे काही त्या ठिकाणी तुमच्या बॉडीमध्ये सिम्पटम्स जाणवायला लागतात की जे फक्त आणि फक्त याच वेळेस तुम्हाला दिसतात. उदाहरणार्थ हार्ट रेट वाढणं, ब्लड प्रेशर वाढणं, युरिनरी ब्लॅडर एक्सपांड होणं, प्युपिल डायलेट होणं, स्वेटिंग चालू होणं, सलायवरी ग्लँड जी काही आहे तर तिच्यामधून सलायवाचं सिक्रिशन कमी होणं. तर हे सगळे सिम्पटम आहेत ॲड्रिनलिन सिक्रेट झाल्याचे किंवा सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम ऍक्टिव्ह झाल्याचे. त्यामुळं ज्यांनी ॲड्रिनल ग्लँड हे उत्तर दिलेलं आहे तर त्यांचं अगदी करेक्ट उत्तर आहे. थर्ड क्वेश्चन बघूया. द बेंडिंग ऑफ द रूट ऑफ प्लांट अवे फ्रॉम द सोर्स ऑफ लाईट इज कॉज्ड बाय द हार्मोन कॉल्ड सायटोकायनिन, जिबरलिन, ऍब्सिसिक ऍसिड अँड ऑक्सिन. क्वेश्चन आणखी तुम्हाला थोड्याशा सोप्या भाषेमध्ये या ठिकाणी सांगतो. द बेंडिंग ऑफ द रूट ऑफ प्लांट अवे फ्रॉम द सोर्स ऑफ लाईट, म्हणजेच जे काही प्लांटचं रूट असतं तर ते लाईट पासून दूर जातं. आता खरं तर जर तुम्ही रूट बद्दल जर बोललं तर ते पॉझिटिव्हली कसं असतं रे, ते ग्रॅव्हिट्रॉपिक असतं किंवा जिओट्रॉपिक असतं. पॉझिटिव्हली काय असतं, ते ग्रॅव्हिट्रॉपिक असतं, म्हणजेच ते जमिनीच्या दिशेनं वाढतं. आणि मग यासाठी कोणतं हार्मोन, कोणतं प्लांट हार्मोन हे रिस्पॉन्सिबल असतं. सायटोकायनिन, जिबरलिन, ऍब्सिसिक ऍसिड अँड ऑक्सिन. यस, काय वाटतं बरं मित्रांनो, थोडस लॉजिकली बघा. जर पॉझिटिव्हली जिओट्रॉपिक एखादी मुवमेंट होत असेल तर साहजिकच ते निगेटिव्हली फोटोट्रॉपिक आहे. आणि साहजिकच निगेटिव्हली फोटोट्रॉपिक जर एखादी मुवमेंट असेल तर त्यासाठी म्हणजे जे काही हार्मोन असतं तर ते कुणाच्या कामाच्या विरुद्ध ही मुवमेंट आहे. लॉजिकली देखील तुम्ही उत्तर देऊ शकता. आणि इथं वैष्णवीनं आन्सर दिलेला आहे, थर्डचा आन्सर दिलेला आहे ऑक्सिन. अगदी बरोबर आहे आन्सर आहे मित्रांनो. ऑक्सिन जे काही आहे तर ह्याच्या व्हर्टिकल ग्रोथ होत असते, पॉझिटिव्हली फोटोट्रॉपिक ग्रोथ होत असते. पण इथं मात्र रूटची ग्रोथ जी काही आहे तर ती अवे फ्रॉम त्या ठिकाणी लाईट होईल. आणि त्यामुळं इथं आन्सर जे काही वैष्णवीनं दिलेलं आहे तर ते अगदी करेक्ट आन्सर आहे, ते म्हणजे ऑक्सिन. यस, करेक्ट आहे आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. A doctor advised the person to take an injection of insulin because, खरं तर मित्रांनो तुम्हाला हे नक्कीच माहिती असेल की बरेच पेशंट हे इन्सुलिनचं इंजेक्शन दररोज घेत असतात. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण काय असतं? हिज ब्लड प्रेशर वॉज लो, हिज हार्ट वॉज बीटिंग स्लोली, ही वॉज सफरिंग फ्रॉम गॉइटर, ही शुगर लेवल इन ब्लड वॉज हाय. लॉजिकली देखील तुम्ही उत्तर देऊ शकता मित्रांनो, काही अवघड नाहीये ह्याच्यामध्ये. यस, काय वाटतं बरं, इन्सुलिनचे इंजेक्शन घेणारे जे काही तुम्ही लोक पाहिले तर त्यांचा प्रॉब्लेम काय झालेला असतो? यस, कशामुळे त्यांनी हे सगळं करतात? व्हॉट इज द मेन कॉज बिहाइंड द यूज ऑफ इन्सुलिन डेली? आणि इथं विद्यार्थ्यांचे आन्सर येणं चालू झालेलं आहे. शुगर लेवल, उत्कर्षानं आन्सर करेक्ट दिलेला आहे. हिज शुगर लेवल इन ब्लड वॉज हाय. ऍक्च्युली मित्रांनो
दिस हॅपन ड्युरिंग द डिसीज कॉल्ड एज द डायबिटीज mellitus. ही शुगर लेवल इन ब्लड वॉज हाय. अगदी बरोबर आहे. आसमाना देखील उत्तर हेच दिलेलं आहे. मयुरेशनं देखील हेच उत्तर दिलेलं आहे. आणि सीएच गेमिंग म्हणून आपल्या सोबत आहे. सीएच गेमिंग, कृपया आपलं जे काही नाव आहे तर ते देखील सांगा, जेणेकरून मी तुमच्या उत्तरासोबत नाव देखील सांगेल. डायबिटीज, यस, डायबिटीज mellitus या कंडिशन मध्ये जे काही ग्लुकोज लेवल असते ब्लड मधली, that glucose level is higher than the normal level. That's why the insulin is very necessary. त्यामुळं जे काही फोर्थ ऑप्शन आहे तर हे त्या ठिकाणी करेक्ट आहे. The gustatory receptors of our body are in one of the following organs. This organ is gustatory receptor म्हणजे काय, टेस्ट घेण्याचे जे काही रिसेप्टर्स असतात. आता खरं तर या टेस्ट वरूनच तुम्हाला अगदी सहजपणे याचा आन्सर जे काही आहे तर ते सांगता येईल. यस, हर्ष. ओके, सीएच गेमिंग म्हणजेच हर्ष आहे. ओके, चालेल. तर इथं टेस्ट घेण्यासाठी जे रिसेप्टर्स असतात तर ते कोणत्या ऑर्गनवर असतील? अगदी इझी असा हा क्वेश्चन आहे. इयर, नोज, टंग अँड स्किन. सोप्या भाषेमध्ये टेस्ट बर्ड्स कशावर असतात? आता खरं तर हा क्वेश्चन अगदी 3री-4थीच्या विद्यार्थ्याला देखील येऊन जाईल मित्रांनो. एकदमच सोपा असा क्वेश्चन आहे. बघूया पहिल्यांदा कुणाचा आन्सर येतं. मयुरेश नागतिलकनं उत्तर दिलेलं आहे, ते म्हणजे टंग. अगदी बरोबर आहे. टंग वर हे रिसेप्टर्स तुम्हाला पाहायला भेटतात. त्यानंतर द प्लांट पार्ट विच एक्झिबिट्स निगेटिव्ह जिओट्रॉफिझम इज. निगेटिव्ह जिओट्रॉफिझम म्हणजेच काय मित्रांनो? या ठिकाणी प्लांटची ग्रोथ जी काही आहे तर ती जमिनीच्या दिशेने होत असेल, देन दॅट ग्रोथ विल बी कन्सिडर्ड एज पॉझिटिव्हली जिओट्रॉफिक ग्रोथ. आणि हीच ग्रोथ जर त्या ठिकाणी लाईटच्या दिशेने होत असेल, इट इज पॉझिटिव्हली फोटोट्रॉफिक ग्रोथ. आता इथं काय म्हटलंय? द प्लांट पार्ट विच एक्झिबिट्स निगेटिव्ह जिओट्रॉफिझम म्हणजेच जमिनीच्या विरुद्ध दिशेनं ग्रोथ कोणाची होते? तर या ठिकाणी प्लांटच्या शूटची होत असते. कुणाची बरं? प्लांटच्या शूटची. कारण ही जी काही ग्रोथ असते शूटची ही पॉझिटिव्हली फोटोट्रॉपिक असते आणि निगेटिव्हली जिओट्रॉपिक असते. उत्तर खरं तर या एक्सप्लेनेशन मधूनच तुम्हाला कळून गेलेलं आहे. द प्लांट पार्ट विच एक्झिबिट निगेटिव्ह जिओट्रॉपिझम, रूट, स्टेम, ब्रँच, लिव्स. यस, निगेटिव्ह जिओट्रॉपिझम जे काही आहे तर ते तुम्हाला कुणामध्ये भेटतं? यस, या ठिकाणी श्रुतिका ठाकूरनं जे काही उत्तर दिलेलं आहे तर ते करेक्ट आहे. अरे हर्ष, तुझं म्हणणं आहे द प्लांट पार्ट विच एक्झिबिट्स निगेटिव्ह या शब्दाकडे लक्ष द्या. निगेटिव्ह जिओट्रॉफिझम म्हणजेच काय? तर या ठिकाणी त्या प्लांट पार्टची जी काही ग्रोथ व्हायली तर ती अवे फ्रॉम लँड व्हायली, म्हणजे जमिनीपासून दूर व्हायली. आणि त्याचा आन्सर जे काही आहे तर ते स्टेमच करेक्ट आहे. ठीक आहे. त्यानंतर विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट कॉज्ड बाय द ग्रोथ मुवमेंट. आता प्लांट मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मुवमेंट असतात हे आपण पाहिलं. यापैकी कोणती अशी प्लांट मधली मुवमेंट आहे की जी ग्रोथ मुवमेंट म्हणून कन्सिडर केले जात नाही? बेंडिंग ऑफ द शूट ऑफ प्लांट इन रिस्पॉन्स टू लाईट. दुसरा आहे क्लोजिंग अप ऑफ लिव्स ऑफ सेन्सिटिव्ह प्लांट ऑन टचिंग विथ अन ऑब्जेक्ट. तिसरा आहे क्लाइम्बिंग अप ऑफ द प्लांट ऑन अन ऑब्जेक्ट बाय युझिंग टेंड्रिल्स. आणि फोर्थ आहे मुवमेंट ऑफ द रूट ऑफ प्लांट टुवर्ड्स ए सोर्स ऑफ वॉटर. यस, काय वाटतं बरं तुम्हाला? कोणती मुवमेंट ही ग्रोथ मुवमेंट नाहीये? तुम्ही लॉजिकली देखील याचं उत्तर देऊ शकता मित्रांनो. ग्रोथ मुवमेंट म्हणजे साधं सोपं त्या प्लॅनची तिथं ग्रोथ व्हायली, म्हणजे मुवमेंट तर व्हायली, पण सच मुवमेंट इन विच ग्रोथ ऑल्सो ऑकर्स, इट इज नोन एज द ग्रोथ मुवमेंट. आता ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी सहजपणे उत्तर देऊ शकता. बघूया कुणाचं उत्तर येतं. आपला क्वेश्चन चालू आहे 7th, आणि 7th जे काही ऑप्शन आहे करेक्ट ऑप्शन तर ते आणखी तरी आलेलं नाहीये. यस, काय येईल बरं? 3 अशा मुवमेंट आहेत की ज्याच्यामध्ये प्लांटची ग्रोथ व्हायली, पण एक मात्र अशी मुवमेंट आहे की यास मुक्ता पोकळेचं म्हणणं आहे ऑप्शन 2 यास करेक्ट ऑप्शन आहे मित्रांनो. या ठिकाणी मुक्ताने जे काही आन्सर दिलेला आहे त्यासोबतच या ठिकाणी शुभ्रानं देखील करेक्ट आन्सर दिलेला आहे, मयुरेशनं देखील करेक्ट आन्सर दिलेला आहे. या ठिकाणी बघा, लाईटच्या रिस्पॉन्स मध्ये त्या ठिकाणी जे काही ब्रँचेस वगैरे असतात तर त्याची ग्रोथ होत असेल, मुवमेंट होत असेल तर साहजिकच ग्रोथ मुवमेंट म्हणून कन्सिडर केले जाऊ शकते. त्यासोबतच या ठिकाणी टेंड्रिल जे काही असतात, तुम्हाला माहिती आहे ज्या वेलवर्गीय वनस्पती असतात ना तर त्यांच्यामध्ये टेंड्रिल्स असतात. तर ह्या टेंड्रिलची जी काही क्लाइम्बिंग असते तर ती देखील एक ग्रोथ मुवमेंट आहे. आणि मुवमेंट ऑफ द रूट ऑफ द प्लांट टुवर्ड्स द सोर्स ऑफ वॉटर, म्हणजे पाण्याच्या दिशेमध्ये जी काही रूट्सची ग्रोथ होत असते तर ती देखील एक ग्रोथ मुवमेंट आहे. त्यामुळं या सेकंड केस मध्ये मात्र असं बिलकुल होत नाही. तुम्ही बघितलं असेल ते
टच मी नॉटचं जे काही प्लांट असतं, लाजाळूचं झाड असतं, आपण त्याला बोट जेव्हा लावतो तेव्हा ते पानं जे काय होतात तर क्लोज होत असतात. कळलं का? म्हणजे एकंदर याच्यात ग्रोथ वगैरे काही होत नाही, फक्त मुवमेंट व्हायली. ऑप्शन 2 इज द करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन 8, द रूट ऑफ द प्लांट इज. अगदी सहजपणे तुम्हाला याचं उत्तर यायला पाहिजे मित्रांनो. रूट ऑफ द प्लांट कशा असतात रे? पॉझिटिव्हली फोटोट्रॉपिक बट निगेटिव्हली जिओट्रॉपिक. सेकंड ऑप्शन आहे पॉझिटिव्हली जिओट्रॉपिक बट निगेटिव्हली फोटोट्रॉपिक. थर्ड ऑप्शन आहे निगेटिव्हली फोटोट्रॉपिक बट पॉझिटिव्हली हायड्रोट्रॉपिक. आणि फोर्थ ऑप्शन आहे निगेटिव्हली हायड्रोट्रॉपिक बट पॉझिटिव्हली फोटोट्रॉपिक. आणि या ठिकाणी क्वेश्चन 8चं जे काही आन्सर आहे तर ते आणखी तरी काही आलेलं नाहीये. बघूया कोण आपला विद्यार्थी की जो सगळ्यात पहिल्यांदा करेक्ट आन्सर त्या ठिकाणी सांगेल. रूटच्या बाबत विचारलेला आहे. खरं तर क्वेश्चन फार अवघड नाहीये. आणि यासोबत श्रुतिका पूर्ण आन्सर दिलेला आहे ऑप्शन 2. फाल्गुनी नाही ऑप्शन 2च मार्क केलेला आहे. मयुरेश देखील म्हणतोय ऑप्शन 2. यस, अगदी बरोबर आहे. जे काही रूट असतं तर मित्रांनो ते जमिनीच्या दिशेने वाढत असतं, म्हणजे ते पॉझिटिव्हली जिओट्रॉपिक आहे. पण इट ग्रोज अवे फ्रॉम दी डायरेक्शन ऑफ लाईट, म्हणजेच लाईट जे काही असतो तर तो वरच्या दिशेला असतो, पण रूट मात्र खालच्या दिशेला वाढायले, म्हणजेच ते निगेटिव्हली फोटोट्रॉपिक आहे. ऑप्शन 2 ज्यांनी मार्क केलेलं आहे तर त्यांचा आन्सर करेक्ट आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. इन ह्युमन्स द लाईफ प्रोसेसेस आर कंट्रोल्ड अँड रेग्युलेटेड बाय reproductive and endocrine system, respiratory and nervous system, endocrine and digestive system, nervous and endocrine system. मित्रांनो या ठिकाणी खरं तर टॉपिकचं जे काही नाव आहे तर त्याच संबंधित हा क्वेश्चन आहे. कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन या गोष्टी ज्या काही आहेत तर आपल्या बॉडीमध्ये कोणत्या ऑर्गन सिस्टीमद्वारे कंट्रोल होत असतात, कोणत्या ऑर्गन सिस्टीमद्वारे रेग्युलेट होत असतात, हे क्वेश्चन 9 मध्ये विचारलंय. आणि तुम्हाला इथं 2-2 ऑर्गन सिस्टीम एका ऑप्शन मध्ये दिलेले येतात. तुम्हाला लॉजिकली देखील याचं उत्तर देता येईल मित्रांनो. फार काही अवघड क्वेश्चन नाहीये. बघूया क्वेश्चन 9चा आन्सर कोण देतं. या दोनही ऑर्गन सिस्टीमचं वैशिष्ट्य म्हणजे दोघांचाही कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन मध्ये रोल असतो, पण त्यांच्यामध्ये काही डिफरन्सेस देखील असतात. एका ऑर्गन सिस्टीम मार्फत जे सिग्नल्स असतात तर ते फार फास्ट मूव्ह होत असतात, पास होत असतात, आणि दुसरीचे मात्र सिग्नल तर ते थोडेसे स्लोली मूव्ह होत असतात. दुसरा डिफरन्स म्हणजे एका ऑर्गन सिस्टीम मार्फत मूव्ह होणारे सिग्नल हे इलेक्ट्रोकेमिकल फॉर्म मध्ये असतात, तर दुसऱ्या ऑर्गन सिस्टीम मध्ये मात्र मूव्ह होणारे सिग्नल, ट्रान्सफर होणारे सिग्नल हे प्युअरली केमिकल फॉर्म मध्ये असतात. आणि या ठिकाणी अस्मा, डबीर, श्रुतिका यांनी जे काही ऑप्शन मार्क केलेले येतं तर ते ऑप्शन 4 आणि करेक्ट आहे ऑप्शन मित्रांनो. नर्वस सिस्टीम जी काही आहे तर याच्यामध्ये सीएनएस, पीएनएस अँड एएनएस दीज आर दी 3 पार्ट्स ऑफ नर्वस सिस्टीम. एंडोक्राइन सिस्टीम जी काही आहे तर ही प्युअरली एंडोक्राइन ग्लँड पासून बनलेली असते. नर्वस सिस्टीम मध्ये इलेक्ट्रोकेमिकल फॉर्म मध्ये सिग्नल पास होत असतो, एंडोक्राइन सिस्टीम मध्ये केमिकल फॉर्म मध्ये सिग्नल पास होत असतो. केमिकल फॉर्म मध्ये ते केमिकल काय आहे तर हार्मोन असतं. ते काय असतं बरं? हार्मोन. तर या ठिकाणी ऑप्शन 4 इज द करेक्ट आन्सर. क्वेश्चन 10 बघूया मित्रांनो. फॉलोइंग आर सर्टन रिफ्लेक्स ऍक्शन्स ऑकरिंग इन आवर बॉडी. मित्रांनो रिफ्लेक्स ऍक्शन हा प्रकार तुम्हाला माहिती असेल. यावेळेस तयार होणाऱ्या रिफ्लेक्स आर्क बद्दल देखील तुम्हाला आयडिया असेल. आणि या रिफ्लेक्स ऍक्शनचं वैशिष्ट्य म्हणजे काही जे काही रिफ्लेक्स ऍक्शन असतात तर ते जन्मजात असतात, इनबॉर्न असतात, आणि काही मात्र ॲक्वायर्ड असतात. जन्माच्या नंतर हळूहळू त्या ठिकाणी तुम्हाला ते रिफ्लेक्स ऍक्शन मिळालेले असतात, ते डेव्हलप होत असतात. तर इथं रिफ्लेक्स ऍक्शन बद्दल स्टेटमेंट जे काही आहे ते बघूया. मुव्हिंग टू दी साइड ऑफ रोड व्हेन स्पीडिंग कार अप्रोचेस. मित्रांनो जेव्हा वेगानं तुमच्या बाजूनं कार जाते ना, तुम्ही पटकन रोडच्या खाली उतरता, रोड पासून दूर जाता, हे रिफ्लेक्स ऍक्शन आहे का हे बघा. क्लोजिंग ऑफ आईज इन रिस्पॉन्स टू दी सडन ब्राईट लाईट. एकदमच त्या ठिकाणी ब्राईट लाईट तुमच्या डोळ्यावर जर चमकला तर डोळे बंद होतात. शाउटिंग व्हेन वी आर सडनली डिस्टर्ब और गेट स्केअर्ड. जेव्हा आपण प्रचंड भीतो अचानक तेव्हा आपण जोरानं ओरडतो. आणि withdrawing hands on the touching a hot surface, the reflex is given below will be occurring for. आता या ठिकाणी खरं तर मित्रांनो ऑप्शन जे काही आहेत तर हे व्यवस्थित प्रिंट झालेले नाहीयेत. इथं या ठिकाणी 1 and 2 हे समजा तुम्ही पहिलं ऑप्शन समजा, 1 and 2 and 3 हे दुसरं ऑप्शन समजा, आणि तिसरं ऑल आर रिफ्लेक्सेस हे तिसरं ऑप्शन समजा, किंवा रिफ्लेक्सेस किंवा रिफ्लेक्स ऍक्शन, आणि चौथं समजा नन ऑफ दी अबोव. आता तुम्हाला
याच्यामधून आन्सर शोधायचे. थोडासा क्वेश्चन प्रिंट करण्यामध्ये गडबड झालेली आहे, टाईप करण्यामध्ये गडबड झालेली आहे. हे जे काही मी इथं लिहिलंय तर त्याच्यावरून तुम्ही सांगणं अपेक्षित आहे की कोणते रिफ्लेक्सेस आहेत आपल्या बॉडी मधले. 10 नंबरचा क्वेश्चन आहे. आपल्यासोबत भरपूर विद्यार्थी मित्र या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. साधारणतः 13 ते 14 विद्यार्थी आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. बाकीच्यांना देखील मी विनंती करतो की त्यांनी देखील ताबडतोब सेशन जॉईन करावं आणि शक्य नसेल तर ते रेकॉर्डेड फॉर्म मध्ये देखील तुम्हाला अवेलेबल होईल. ठीक आहे. तर मित्रांनो, पहिलं देखील या ठिकाणी एक प्रकारचं रिफ्लेक्स ऍक्शन आहे, दुसरं देखील रिफ्लेक्स ऍक्शन आहे, तिसरं देखील रिफ्लेक्स ऍक्शन आहे आणि चौथं देखील रिफ्लेक्स ऍक्शन आहे. आणि त्यामुळं साहजिकच या ठिकाणी जे श्रुतिकानं आन्सर मार्क केलेलं आहे तर ते करेक्ट आहे मित्रांनो. ऑल आर रिफ्लेक्सेस, हे सगळे जे काही गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या ऍक्शन या रिफ्लेक्सेस आहेत. अगदी बरोबर आहे. ज्यांनी ज्यांनी सी ऑप्शन मार्क केलेलं आहे तर त्यांचं करेक्ट आहे. When the leaves of the Mimosa pudica plant are touched with the finger, they fold up quickly. This is an example of chemotropism. त्यानंतर थिग्मोनेस्टी, फोटोनेस्टी and थिग्मोट्रोपिझम. काय वाटतं बरं तुम्हाला, जेव्हा आपण या प्रकारच्या प्लांटला हात लावतो तेव्हा त्यांचे जे काही लिव्ज आहेत तर ते ताबडतोब काय होतात बरं, क्लोज होतात. या प्रकारची जी मुवमेंट आहे तर ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येत असते? किमोट्रॉपिझम, थिग्मोनेस्टी, फोटोनेस्टी अँड थिग्मोट्रॉपिझम. बघा काय येईल उत्तर. आपला क्वेश्चन चालू आहे 11 नंबरचा, उत्तर आणखी तरी आलेलं नाहीये. आणि या ठिकाणी अस्मानं आन्सर दिलेला आहे थिग्मोट्रॉपिझम, आणि जे की करेक्ट आहे मित्रांनो. जेव्हा या प्रकारे आपण एखाद्या प्लांटला टच करतो आणि त्याची या प्रकारची जर क्लोजिंग ऑफ लीव्हची मुवमेंट होत असेल देन इट विल बी कन्सिडर्ड ॲज थिग्मोट्रॉपिक मुवमेंट. त्यामुळं जे काही 4 आन्सर आहे, 4 ऑप्शन मार्क केलेला आहे तर ते करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 12. द एंडोक्राइन ग्लँड हुज माल फंक्शनिंग कॉज डायबिटीज डिसीज इज. कोणती एंडोक्राइन ग्लँड आहे की ज्याच्यामध्ये काही गडबड झाल्यामुळे तुम्हाला डायबिटीज मलाइटस सारखा डिसीज होतो? तर कोणती ग्लँड आहे? पिट्युटरी, पिनियल, पॅराथायरॉइड, पॅनक्रियास. पिट्युटरी ग्लँड जी काही आहे तर आपल्या ब्रेन मध्ये असते, हायपोथॅलॅमसला कनेक्ट असते, मी सांगितलेलं आहे. पिनियल ग्लँड जी काही आहे तर ती आपल्या ब्रेन मध्येच असते, अगदी छोटीशी ग्लँड असते आणि ही इपिथॅलॅमसला कनेक्ट असते. पॅराथायरॉइड ग्लँड ही जी काही आहे तर ही 4 पॅराथायरॉइड ग्लँड असतात and they are present on the surface of thyroid gland, and pancreas is mixed gland which is present below our stomach. आणि या ठिकाणी क्वेश्चन 12 चं जे आन्सर आहे मुक्ता पोफळेनं लागलीच दिलेलं आहे ते म्हणजे ऑप्शन 4. श्रुतिकाचं म्हणणं देखील तेच आहे, ऑप्शन 4, जे की करेक्ट आहे मित्रांनो. पॅनक्रियास इज अ मिक्स्ड ग्लँड. तिचा शेप कसा असतो या पॅनक्रियासचा? लीफ लाईक शेप असतो. कसा बरं? लीफ लाईक शेप असतो. हिच्याबद्दल थोडस सांगतो मित्रांनो. ही मिक्स्ड ग्लँड आहे म्हणजेच ही हार्मोन्स देखील सिक्रीट करते आणि ही एन्झाइम्स देखील सिक्रीट करते. हार्मोन्स बद्दल जर बोललं तर हिच्यामध्ये 4 प्रकारचे सेल असतात ज्यांच्याद्वारे 4 प्रकारचे त्या ठिकाणी हार्मोन्स सिक्रीट होत असतात. अल्फा सेल असतात, बीटा सेल असतात, डेल्टा सेल असतात आणि एफ सेल असतात. अल्फा सेल जे काही आहे तर त्याच्या मार्फत ग्लुकॅगॉन नावाचं हार्मोन सिक्रीट होतं. बीटा सेल मार्फत त्या ठिकाणी इन्सुलिन नावाचं हार्मोन सिक्रीट होत असतं. त्यानंतर डेल्टा सेल मार्फत सोमॅटोस्टॅटिन आणि एफ सेल मार्फत पॅनक्रियाटिक पॉलिपेप्टाइड नावाचं हार्मोन सिक्रीट होत असतं. एन्झाईमचा विचार केला तर डायजेस्टिव्ह एन्झाईम जे काही आहेत तर ते यांच्यामधून सिक्रीट होत असतात. त्याच्यामध्ये ट्रिप्सिन नावाचं एन्झाईम असतं, अमायलेज नावाचं एन्झाईम इथूनच सिक्रीट होत असतं आणि लायपेज नावाचं एन्झाईम देखील इथूनच सिक्रीट होत असतं. आणि मित्रांनो या ठिकाणी आपण ज्या डायबिटीज डिसीज बद्दल बोलतोय त्या डायबिटीज डिसीज कॉज due to the deficiency of insulin, due to the insufficient secretion or not production of the insulin is responsible for the formation of this condition, that is diabetes mellitus. त्यामुळं ऑप्शन 4 ज्यांनी मार्क केलेलं आहे तर त्यांचा आन्सर ते करेक्ट आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, द स्पायनल कॉर्ड ओरिजिनेट फ्रॉम. मित्रांनो तुम्ही जर ब्रेनचा जर विचार केला तर ब्रेन मध्ये सीएनएस आणि पीएनएस आणि तिसरा पार्ट असतो एएनएस. या सीएनएस मध्ये ही 2 त्या ठिकाणी ऑर्गन असतात, ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड, अँड दिस 2 ऑर्गन्स आर कनेक्टेड विथ इच अदर.
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की हा स्पायनल कॉर्ड जो काही असतो तर हा स्पायनल कॉर्ड ब्रेनला कनेक्ट असतो, पण प्रश्नात हेच विचारले की ब्रेन मधला कोणत्या पार्टला हा स्पायनल कॉर्ड कनेक्ट असतो. आणि या ठिकाणी क्वेश्चन नंबर 13चं जे काही आन्सर आहे तर ते नील खडतरेनं दिलेलं आहे. नील म्हणतोय मेडुला. ओके, मुक्ता देखील म्हणते मेडुला. इतरांचं काही वेगळं म्हणणं आहे का? यस, हर्ष गुप्ता म्हणतोय मेडुला. यस, अगदी बरोबर आहे मित्रांनो. तुम्ही जर बघितलं तर आपल्या ब्रेन मध्ये सगळ्यात खालचा जो मागचा पार्ट असतो, इट इज हाइंड ब्रेन, and last part of our brain, our hind brain, is known as the medulla oblongata, and after that the another organ of the spinal cord starts. It is known as the spinal cord. Spinal cord is present inside our vertebral column. ठीक आहे, त्यामुळं आपलं जे काही ऑप्शन आहे तर हे करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट ए प्लांट हार्मोन? एकदम सोपं मित्रांनो, एकदम सोपं. आपल्याला ह्युमन हार्मोन आणि प्लांट हार्मोन बद्दल खरं तर आयडिया असते. इथं ऑक्झिन दिलेला आहे, एस्कॉर्बिक ऍसिड दिलेला आहे, सायटोकायनिन दिलेला आहे, अँड ऍब्सिसिक ऍसिड दिलेला आहे. आता काही जणांचं उत्तर कदाचित चुकू शकतं, ते फक्त आणि फक्त व्यवस्थित न वाचल्यामुळं. बघूया किती जण या ठिकाणी ह्याचा आन्सर करेक्ट देतात. क्वेश्चन नंबर 14चं आन्सर जे काही आहे तर ते काय असेल? आणि हर्ष गुप्ता म्हणतोय ऑप्शन नंबर 2 एस्कॉर्बिक ऍसिड. ओके, श्रुतिका देखील एस्कॉर्बिक ऍसिड बद्दलच बोलते. इतरांचं काय आहे बरं? ज्यांनी एस्कॉर्बिक ऍसिड हे आन्सर मार्क करतायत त्यांनी हेही सांगा की एस्कॉर्बिक ऍसिड म्हणजे नेमकं काय? याच श्रुतिकाचं म्हणणं आहे एस्कॉर्बिक ऍसिड. बरोबर आहे मित्रांनो, तुमचं आन्सर करेक्ट आहे. पण मला तुम्ही लागलीच कमेंट बॉक्स मध्ये हे देखील सांगा की एस्कॉर्बिक ऍसिडचं दुसरं अल्टरनेटिव्ह जे काही नेम आहे तर ते काय आहे? ऑक्झिन जे काही आहे तर हे प्लांट हार्मोन आहे, ज्याच्यामुळे प्रायमरी ग्रोथ होत असते. ठीक आहे, जे काही प्लांटची हाईट वाढत असते, इट इज ड्यू टू दी ऑक्झिन. या ठिकाणी मित्रांनो सायटोकायनिन इज रिस्पॉन्सिबल फॉर द रॅपिड डिव्हिजन इन प्लांट्स बॉडी. ऍब्सिसिक ऍसिड जे काही आहे तर हे ग्रोथ इनिबिटर म्हणून काम करतं. इट ऍक्ट ऍज अ ग्रोथ इनिबिटर. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे काही आहे, ऍडव्हर्स कंडिशन मध्ये प्लांटची ग्रोथ जी काही इनिबिट केली जाते, इट इज ड्यू टू दी प्रेझेन्स ऑफ ऍब्सिसिक ऍसिड. अँड द करेक्ट आन्सर ऑफ माय क्वेश्चन इज व्हिटॅमिन सी. यस, नील खडतरेनं आन्सर दिलेला आहे. एस्कॉर्बिक ऍसिड बद्दल जे तुम्ही बोलतायत ना, ऍक्च्युअली व्हिटॅमिन सी इज अल्टरनेटिव्ह और सायंटिफिक नेम इज एस्कॉर्बिक ऍसिड, and it is water soluble vitamin which is present in generally citrus fruits. जे काही सिट्रस फ्रूट असतात ना, संत्रा, लिंबू, मोसंबी, यांच्यामध्ये त्या ठिकाणी काय असतात बरं? हे एस्कॉर्बिक ऍसिड म्हणजेच व्हिटॅमिन सी असतं. एस्कॉर्बिक ऍसिड मीन्स व्हिटॅमिन सी. अस्मानं आन्सर दिलेला अगदी करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो क्वेश्चन व्यवस्थित पहा, स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. विच इज द करेक्ट सिक्वेन्स ऑफ द कंपोनंट्स ऑफ रिफ्लेक्स आर्क. मित्रांनो रिफ्लेक्स आर्क अँड रिफ्लेक्स एक्शन दे आर रिलेटेड कन्सेप्ट. आणि रिफ्लेक्स ऍक्शनच्या वेळेस हा रिफ्लेक्स आर्क तयार होत असतो. ह्याच्यामध्ये एवढंच तुम्हाला सांगतो की ब्रेनचा रोल नसतो, ब्रेनला बायपास केलं जातं. मग ह्याच्यामध्ये काय ऑप्शन किंवा जो काही पाथ असतो तर तो कोणता पाथ बरोबर आहे? रिसेप्टर, मसल, सेन्सरी न्यूरॉन, मोटार न्यूरॉन, स्पायनल कॉर्ड. दुसरा आहे रिसेप्टर, मोटार न्यूरॉन, स्पायनल कॉर्ड, सेन्सरी न्यूरॉन, मसल. तिसरा आहे रिसेप्टर, स्पायनल कॉर्ड, सेन्सरी न्यूरॉन, मोटार न्यूरॉन, मसल. चौथा आहे रिसेप्टर, सेन्सरी न्यूरॉन, स्पायनल कॉर्ड, मोटार न्यूरॉन अँड मसल. इट इज वॉटर सॉल्युबल व्हिटॅमिन. आस्मा दबीरनं सांगितलेलं आहे. यस, व्हिटॅमिन सी इज वॉटर सॉल्युबल and due to the vitamin deficiency of vitamin C, it may result into the disease called as the scurvy. स्कर्वी नावाचा डिसीज होतो व्हिटॅमिन सी च्या डिफिशियन्सी मुळे. आणि इथं हर्षवर्धननं जे काही आन्सर दिलेलं आहे, हर्षवर्धन बाळा फक्त मला एकच सांग, हे जे काही ऑप्शन 3 मार्क करतायत तुम्ही, ते किती नंबरच्या क्वेश्चनचं करतायत तेही सांगत जा. क्वेश्चन नंबर 15 चालू आहे, हे 15चं आन्सर आहे का तुमचं? आणि इथं 15चा आन्सर या ठिकाणी पायल म्हणते ऑप्शन 3, नील म्हणतोय ऑप्शन 4. यस, काय वाटतं बरं? म्हणजे इथं एकंदर 3 आणि 4 मध्ये कन्फ्युजन दिसायले. अस्माचं देखील म्हणणं आहे 4, ऑप्शन 4 इज द करेक्ट आन्सर असं अस्मा म्हणते. हर्षवर्धन म्हणतो यस ऑप्शन 4. बर,
मयुरेश नागतिलक देखील म्हणतोय ऑप्शन 4. तर ज्यांनी ऑप्शन 4 मार्क केलेलं आहे तर त्यांचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. एक लक्षात घ्या, रिफ्लेक्स आर्क जे काही आहे, जेव्हा आपण एखाद्या त्या ठिकाणी हॉट सबस्टन्सवर हात टेकवतो तर त्यावेळेस आपण काय करतो बरं, आपली पहिली जी काही रिएक्शन असते ती म्हणजे आपण रॅपिडली तो हात जो काही आहे तर तो तिथून काढून घेतो. आणि ही जी काही आहे तर ती एक प्रकारची रिफ्लेक्स ऍक्शन आहे. ह्याच्यामध्ये काय असतं तर तो रिसेप्टर जो काही आहे ना आपल्या स्किनवरचा, तर त्या रिसेप्टर सेन्स केलेलं असतं की that substance is hot and it may cause damage to our skin. आता रिसेप्टर कडून या ठिकाणी हा जो काही सिग्नल आहे तर हा सेन्सरी न्यूरॉनच्या माध्यमातून कुठे जातो बरं, स्पायनल कॉर्डला जातो. स्पायनल कॉर्ड कडून हा ब्रेन कडे जात नाही. रिफ्लेक्स ऍक्शनचं हे सगळ्यात महत्वाचं आहे. स्पायनल कॉर्ड कडून या ठिकाणी तो मोटार न्यूरॉनच्या माध्यमातून कुणाला जातो रे, मसलला. विथ द हेल्प ऑफ मसल we can remove our hand from that place. त्यामुळं ऑप्शन 4 जे काही आहे तर ही करेक्ट आहे. हाच सिक्वेन्स इथं फॉलो केला जातो. दॅट इज रिसेप्टर, सेन्सरी न्यूरॉन, स्पायनल कॉर्ड, मोटार न्यूरॉन अँड मसल. येस. नेक्स्ट क्वेश्चन इज आयोडीन इज नेसेसरी फॉर द सिंथेसिस ऑफ विच ऑफ द फॉलोइंग हार्मोन. आणि तुम्ही लॉजिकली देखील उत्तर देऊ शकता मित्रांनो. लॉजिकली देखील फार जास्त काही डीप नॉलेज असण्याची गरज नाहीये. ॲड्रेनालिन, ऑक्सिन, थायरॉक्सिन अँड इन्सुलिन. आणि तुम्हाला ही माहित देखील आहे, एक पर्टिक्युलर डिसीज आहे, इट कॉजेस ड्यू टू द डिफिशियन्सी ऑफ आयोडीन and that particular hormone is also related with that gland. Yes. या ठिकाणी क्वेश्चन नंबर 16 तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय आणि हर्ष गुप्तानं सांगितलेलं आहे ऑप्शन 2. आतिफ शेख देखील आपल्यासोबत जॉईन झालेला आहे, त्याचं म्हणणं मात्र वेगळं आहे. त्यानं 3 ऑप्शन मार्क केलेला आहे. थायरॉक्सिन. या ठिकाणी श्रुतिका ती देखील म्हणते 3. श्रुतिका ठाकूर म्हणते 3. नील खडतरे देखील म्हणतोय थायरॉक्सिन. आणि मित्रांनो तुमचा आन्सर ज्यांनी थायरॉक्सिन मार्क केलेला आहे तर ते करेक्ट आहे. पण माझा आता नेक्स्ट क्वेश्चन आहे का, थायरॉक्सिन म्हणजे नेमकं कोणतं हार्मोन. तुम्हाला ऑप्शन देखील देतो. T3 आणि T4 असे 2 हार्मोन जे काही असतात महत्वाचे हार्मोन जे की थायरॉइड ग्लँड मार्फत सिक्रेट होत असतात. यापैकी थायरॉक्सिन म्हणजे कोणतं असतं, T3 असतं का T4 असतं. बघूया, तुमचा आन्सर करेक्ट आहे. T3 म्हणजे ट्राय आयोडो थायरोनाइन असतं आणि T4 म्हणजे टेट्रा आयोडो थायरोनाइन असतं. बघूया T3 आणि T4 मध्ये थायरॉक्सिन कुणाला म्हटलं जातं. ज्यांनी थर्ड ऑप्शन मार्क केलेला आहे तर त्यांचा आन्सर करेक्ट आहे. येस, नो डाऊट. ठीक आहे, आन्सर करेक्ट आहे त्यांचं. पण मला हे म्हणायचंय की T3 and T4 these are the 2 hormones, important hormones which are secreted from our largest endocrine gland that is known as the thyroid gland. आणि इथं हर्षवर्धननं आन्सर दिलेला आहे दॅट इज T4 आणि अगदी करेक्ट आहे मित्रांनो. T4 म्हणजेच थायरॉक्सिन. T4 म्हणजेच काय बरं, थायरॉक्सिन. आणि या ठिकाणी श्रुतिका ठाकूरनं देखील आन्सर दिलेला आहे. ज्यांनी T4 मार्क केलेला आहे तर त्यांचा आन्सर करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. क्वेश्चन नंबर 17. मोस्ट ऑफ द प्लांट हार्मोन्स प्रमोट प्लांट ग्रोथ. ए प्लांट हार्मोन विच इनहिबिट्स ग्रोथ इज. मित्रांनो 2 प्रकारचे प्लांट हार्मोन असतात. एक म्हणजे प्लांट ग्रोथ प्रमोटर अँड द सेकंड टाइप इज प्लांट ग्रोथ इनहिबिटर. Most of the hormones are plant growth promoter, but there is one hormone which is plant growth inhibitor. And in this question, you have to select the correct option. Abscisic acid, ethene, ascorbic acid, and cytokinin. Which option represents the hormone which act as the plant growth inhibitor? आणि आतिफ म्हणतोय, आतिफ बाळा एक फक्त काम कर, हे ऑप्शन जे काही आहे तर ते किती नंबरच्या क्वेश्चनचा आहे आन्सर हे देखील मार्क करत जा, नाही तर मला इथे कळणार नाही. ठीक आहे. हर्ष गुप्ता म्हणतोय क्वेश्चन नंबर 17 चा आन्सर जे काही आहे तर ते ऍब्सिसिक ऍसिड आहे. बाकीच्यांचं म्हणणं तेच आहे का वेगळं काही आहे. अंश मोरे देखील आपल्यासोबत जॉईन झालेला आहे. शुभ्रा माळी जॉईन झालेली आहे आणि तिचं देखील म्हणणं तेच आहे ऍब्सिसिक ऍसिड, जे की करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. प्लांटच्या बाबत जर बघितलं तर ऑक्सिन जे काही आहे तर हे अपायकल डॉमिनन्स साठी रिस्पॉन्सिबल असतं. कशासाठी, अपायकल डॉमिनन्स. इट रिस्पॉन्सिबल फॉर द व्हर्टिकल ग्रोथ ऑफ प्लांट. ऑक्सिन प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. त्यानंतर सायटोकायनिन अँड जिबरलिन, दीज आर दी अनदर 2 हार्मोन which also act as the plant growth promoter. Then the
Next hormone is abscisic acid, and abscisic acid is different type of hormone which act as the plant growth inhibitor. And my question is, which is the single hormone in plant which is in gaseous form? गॅसियस फॉर्म मध्ये असणार प्लांट मधलं एकमेव हार्मोन कोणतं, हा माझा क्वेश्चन आहे. बघूया कुणाचा आन्सर पहिल्यांदा येतं. गॅसियस फॉर्म मध्ये असणार प्लांट मधलं एकमेव हार्मोन कोणतं? यस, आपल्यासोबत जवळपास 13 ते 14 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. तुम्हाला लेक्चर आवडत असेल, मजा येत असेल क्वेश्चन सॉल्व्ह करायला, तर लाईक नक्की करा. गॅसियस फॉर्म मध्ये असणार कोणतं हार्मोन तुम्हाला प्लांट मध्ये भेटतं? आणखी देखील उत्तर आलेलं नाहीये. हर्षवर्धन आन्सर दिलेला आहे. करेक्ट आन्सर आहे इथिलीन. यस, शाबाश हर्षवर्धन. इथिलीन जे काही आहे तर ते विशेषतः फ्रूट रायपनिंग साठी रिस्पॉन्सिबल असतं. जे काही फळं वगैरे पिकतात ना, इट इज ड्यू टू दी इथिलीन हार्मोन. यस, अगदी बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. विच ऑफ द फॉलोइंग हार्मोन प्रिपेअर्स आवर बॉडी फॉर द ऍक्शन इन एमर्जन्सी सिच्युएशन? ऑलरेडी मी तुम्हाला पहिल्या किंवा दुसऱ्या क्वेश्चन मध्ये त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे बघा. एमर्जन्सी हार्मोन म्हणून कुणाला ओळखल्या जातं? टेस्टोस्टेरॉन, ग्रोथ हार्मोन, ॲड्रेनलिन अँड इन्सुलिन. खरं तर तुमच्यापैकी सर्वांनाच या क्वेश्चनचं उत्तर येणं अपेक्षित आहे. काय येईल बरं? तुम्ही अगदी सुरुवातीपासून सेशन जर पाहत असाल तर तुम्हाला नक्कीच याचं उत्तर येऊन जाईल मित्रांनो. एमर्जन्सी हार्मोन म्हणून कोणतं हार्मोन काम करतं? आणि इथं शुभ्रानं आन्सर दिलेला आहे ऑप्शन नंबर 3. यस, ॲड्रेनलिन, ज्याला इपिनेफ्रिन नावानं देखील ओळखलं जातं. काय बरं? इपिनेफ्रिन. मित्रांनो, ॲड्रेनलिन हार्मोन जे काही असतं तर ॲड्रिनल ग्लँड मार्फत सिक्रेट होत असतं. ओके, next question. One of the following controls the peristaltic movement of alimentary canal. This one is. पहिल्यांदा peristaltic movement काय असतं? मित्रांनो, जेव्हा आपण जो काही बोलस आहे, घास आहे, तर तो सॉल्व करत असतो, विळत असतो, तेव्हा that the rhythmic muscular movement of esophagus or stomach is known as the peristaltic movement. And that peristaltic movement is involuntary action. And you know that involuntary actions are regulated, controlled with the help of medulla oblongata. आणि या ठिकाणी तुम्हाला हेच विचारलं आहे. एक्सप्लेनेशन मध्ये उत्तर सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला. कोणामार्फत या ठिकाणी पेरिस्टाल्टिक मुवमेंटला कंट्रोल केलं जातं? सेरेब्रम, सेरेबेलम, पॉन्स व्हेरुली अँड मेडुला ऑब्लॉंगेटा. सेरेब्रम जो काही आहे तर याला मोठा मेंदू देखील म्हटलं जातं, बिग ब्रेन. सेरेबेलम जे काही आहे तर याला लिटल ब्रेन देखील म्हटलं जातं, लिटल ब्रेन. पॉन्स व्हेरुली जे काही आहे तर याला निमोटॅक्झिक सेंटर नावानं ओळखलं जातं, निमोटॅक्झिक सेंटर. आणि मेडुला ऑब्लॉंगेटा काही आहे तर याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अँड इट रेग्युलेट्स इनव्हॉलंटरी ऍक्शन ऑफ आवर बॉडी. यस, अंश मोरेनं उत्तर दिलेलं आहे. क्वेश्चन नंबर 19 चा आन्सर जे काही आहे तर ते 4. या ठिकाणी आसमा डबेनं देखील उत्तर दिलेलं आहे आणि शुभ्रा माळीनं देखील उत्तर दिलेलं आहे, ते म्हणजे ऑप्शन नंबर 4, जे की करेक्ट आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 20 बघूया. इन अ न्यूरॉन द कन्व्हर्जन ऑफ इलेक्ट्रिकल सिग्नल टू ए केमिकल सिग्नल ऑकर्स इन ऑर ऍट. तुम्हाला माहिती आहे न्यूरॉनच्या बाबत एकदम एक सिंपल डायग्राम काढतो. न्यूरॉन हे जे काही आहे तर डेंड्राइट आहे, तर हा जो काही आहे सायटॉन आहे, हा न्यूक्लियस आहे आणि हा एक्झॉन आहे. आता हा पहिला न्यूरॉन झाला, त्यानंतर हा दुसरा न्यूरॉन आहे. आता तुम्हाला हे माहिती आहे की या दोन न्यूरॉनच्या मध्ये जो काही स्पेस असतो तर त्याला सिनॅप्स नावाने ओळखलं जातं. काय म्हटलं जातं बरं? सिनॅप्स म्हटलं जातं. आणि क्वेश्चन काय आहे तर मधल्या कोणत्या ठिकाणी हा इलेक्ट्रिकल सिग्नल जो काही आहे तर तो केमिकल फॉर्म मध्ये कन्वर्ट होतो? डेंड्राइट एंड, सेल बॉडी, एक्झॉन एंड अँड मायलिन शीथ. डेंड्राइट एंड म्हणजेच काय तर हे आपले हे डेंड्राइट्स आहेत, त्याचा टॉपचा जो काही भाग आहे त्याला डेंड्राइट एंड म्हटलं जातं. सेल बॉडी म्हणजे हा पार्ट, सेल बॉडी म्हणजे ह्याला सायटॉन देखील म्हटलं जातं. एक्झॉन एंड म्हणजे एक्झॉन टर्मिनल, ह्यालाच काय म्हटलं जातं बरं? एक्झॉन टर्मिनल. आणि मायलिन शीथ इज प्रेझेंट अराउंड आवर एक्झॉन, एक्झॉनच्या भोवती असणारी ही मायलिन शीथ. आणि या ठिकाणी क्वेश्चन नंबर 20 चा आन्सर हर्षवर्धन दिलेला आहे, राईट एंड. ओके, हर्षवर्धनचं म्हणणं आहे इन द न्यूरॉन द कन्व्हर्जन ऑफ इलेक्ट्रिकल सिग्नल टू द केमिकल सिग्नल, इलेक्ट्रिकल टू केमिकल हे कन्व्हर्जन आहे तर ते कुठं होत असतं?
अंश मोरेचं म्हणणं देखील डेंड्राइट एंड आहे. पायल काय म्हणते, QWP म्हणजे काय बरं? QWP म्हणजे काय? तर एक लक्षात घ्या, इथं आन्सर तुमचं चुकलेलं आहे मित्रांनो. इलेक्ट्रिकल सिग्नलचं कन्व्हर्जन केमिकल सिग्नल मध्ये जे काही व्हायलंय तर ते एक इथून इथपर्यंत इलेक्ट्रिक फॉर्म मध्ये हा सिग्नल पास होत असतो. म्हणजे डेंड्राइट पासून ते एक्झॉन टर्मिनल पर्यंत हा जो काही पास होत असतो सिग्नल तो इलेक्ट्रिक फॉर्म मध्ये असतो. बट in synapse neurotransmitters are present and at the point of axon terminal that electric signal convert into the chemical form. That's why our answer will be axon end. It is also known as the axon terminal. त्यामुळं या ठिकाणी पायलचं जे काही आन्सर आहे ना तर ते करेक्ट आहे. पायलनं ऑप्शन 3 मार्क केलेला आहे जे की करेक्ट आहे. मित्रांनो समजून घ्या, इथं काय विचारलंय, इलेक्ट्रिकल सिग्नल टू केमिकल सिग्नल ते कुठं होतंय कन्व्हर्जन, तर इथं होतं आणि ह्यालाच काय म्हणतात, एक्झॉन टर्मिनल म्हणतात. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, विच ऑफ द फॉलोइंग डज नॉट ऍक्ट ऍज एन एंडोक्राइन ग्लँड एज वेल एज एन एक्झोक्राइन ग्लँड? डज नॉट ऍक्ट ऍज एन एंडोक्राइन एज वेल एज एक्झोक्राइन ग्लँड. टेस्टिस, ओव्हरी, पिट्युटरी अँड पॅनक्रियाज. इथं सोप्या भाषेमध्ये त्या ठिकाणी काय विचारलं हे सांगतो. दोन प्रकारच्या एंडोक्राइन ग्लँड असतात. पहिली म्हणजे काय तर प्युअरली एंडोक्राइन ग्लँड आणि दुसरी म्हणजे हेटेरोक्राइन किंवा मिक्स्ड ग्लँड असते. हेटेरोक्राइन किंवा मिक्स्ड ग्लँड असते. हेटेरोक्राइन किंवा मिक्स्ड ग्लँडचं वैशिष्ट्य म्हणजे ती इट ऍक्ट ऍज अ एंडोक्राइन एज वेल एज एक्झोक्राइन ग्लँड. तुम्हाला प्युअरली एंडोक्राइन ग्लँड इथं ओळखायची, जी की हेटेरोक्राइन नाहीये, जी की मिक्स्ड नाहीये. कारण या 4 पैकी 3 ग्लँड या ज्या काही आहेत तर ह्या मिक्स्ड किंवा हेटेरोक्राइन म्हणून ऍक्ट करतात. टेस्टिस, ओव्हरी, पिट्युटरी अँड पॅनक्रियाज. एका ग्लँड बद्दल तर मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे की ती ग्लँड जी काही आहे तर ती मिक्स्ड किंवा हेटेरोक्राइन ग्लँड म्हणून काम करते. आणखी बाकीच्या दोन ज्या काही आहेत तर त्या तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. आणि शेवटचं जे काही असेल दॅट रिमेनिंग ऑप्शन विल बी आवर आन्सर. आपल्यासोबत 16 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. बाकीच्यांना देखील विनंती करतो की हे जे सेशन आहे तर ते तुमच्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू अत्यंत महत्वाचं आहे. कारण ह्याच्यामध्ये फक्त आपण आन्सर काय आहे ते सांगत नाहीये तर त्याच्याविषयीचं एक्सप्लेनेशन देखील घेतोय. आणि 21चं जे काही आन्सर दिलेलं आहे तर ते दिलेलं आहे हर्ष गुप्तानं, ऑप्शन नंबर 3. अस्मा देखील म्हणते ऑप्शन नंबर 3. मयुरेश देखील म्हणतोय 3. अंश मोरे देखील म्हणतोय 3, विच इज करेक्ट आन्सर. या ठिकाणी मित्रांनो टेस्टिस जे काही आहे टेस्टिस आर प्रेझेंट इन आवर मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. आणि या टेस्टिस मार्फत ऍज अ एंडोक्राइन ग्लँड इट सिक्रेट टेस्टोस्टेरॉन. टेस्टोस्टेरॉन नावाचं हार्मोन याच्या मार्फत सिक्रेट असतं. as well as duct is present and duct जी काही आहे इट इज द सिम्बॉल ऑफ एक्झोक्राइन ग्लँड. याच्यामधून त्या ठिकाणी थ्रू डक्ट स्पर्म्स आर फॉर्म्ड. आणि त्यामुळं टेस्टिस जी काही आहे तर ही मिक्स्ड ग्लँड म्हणू शकतो. ओव्हरी मध्ये जे काही एस्ट्रोजन नावाचं हार्मोन आहे तर ते तयार होत असतं आणि त्यासोबतच मित्रांनो याच्यामधून ओव्हुलेशन देखील होत असतं. आणि डक्ट जी काही आहे तर ती ह्याच्यामध्ये प्रेझेंट असते. पॅनक्रियाज बद्दल तर मी ऑलरेडी सांगितलंय. त्यामुळे पिट्युटरी जी काही आहे तर ती प्युअरली एंडोक्राइन ग्लँड आहे. आणि त्यामुळं आपलं जे काही 3 ऑप्शन तुम्ही मार्क केलेले आहे ना तर ते करेक्ट आहे मित्रांनो. नेक्स्ट जो काही क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 22. द पार्ट ऑफ द ब्रेन विच टेक्स पार्ट इन रेस्पिरेशन इन द ह्युमन बॉडी इज. बघूया मित्रांनो, रेस्पिरेशन जे काही आहे तर रेस्पिरेशन कंट्रोल करणाऱ्या पॉइंटला न्यूमोटॅक्सिक सेंटर म्हटलं जातं. ब्रेन मधला न्यूमोटॅक्सिक सेंटर जो काही आहे तर तो कोणता? मेडुला, पॉन्स, सेरेबेलम, सेरेब्रम. आणि तुम्हाला या क्वेश्चनचं जर आन्सर जर आलं मित्रांनो, मी तुम्हाला गॅरंटीनं सांगू शकतो तुमचा अभ्यास जो काही आहे या टॉपिकचा तर तो चांगला झालेला आहे. विच पार्ट ऑफ आवर ब्रेन ऍक्ट ऍज द रेस्पिरेटरी सेंटर और द न्यूमोटॅक्सिक सेंटर. आणि इथं 22चं जे काही आन्सर आहे तर बघूया कुणाचं पहिल्यांदा येतं. सत्यम घोणे म्हणतोय पॉन्स. बर. त्यानंतर हर्ष गुप्ता म्हणतोय मेडुला. ओके. बाकीच्यांचं काय म्हणणं आहे? अंश मोरे देखील म्हणतोय मेडुला. हर्षवर्धन देखील म्हणतोय मेडुला. इतरांचं काय म्हणणं आहे? पायल देखील म्हणते मेडुला. बर. आणि मित्रांनो तुम्हाला हे सांगतो की सत्यम घोणेनं जे काही आन्सर मार्क केलेलं आहे ते करेक्ट आहे. त्याचं कारण पॉन्स व्हॅरोली इज considered as the pneumotaxic center which regulate the respiratory activity of our body. मेडुला जे काही आहे तर तुम्हाला
मेडुला वाटू शकतं, पार्शियली ते करेक्ट देखील आहे, कारण इन्व्हॉल्युंटरी ऍक्टिव्हिटी या मेडुला मार्फत कंट्रोल होत असतात आणि त्याच्यामध्ये रेस्पिरेशन देखील आहे. पण जर तुम्ही डिटेल मध्ये जर पाहिलं देन द आन्सर विल बी पॉन्स व्हेरोली. ठीक आहे, तर हे न्यूमोटॅक्सिक सेंटर म्हणून कंट्रोल कन्सिडर केलं जातं. तर ते तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. मला वाटलंच होतं की मॅक्झिमम लोक जे काही आहेत तर ते मेडुला मार्क करतील. त्यानंतर नेक्स्ट 23 नंबरचा क्वेश्चन, ऑल दी व्हॉलंटरी ऍक्शन्स ऑफ अवर बॉडी आर कंट्रोल्ड बाय. इतक्या वेळ आपण इनव्हॉलंटरी बद्दल बोललो, भरपूर झालं बोलणं. आता बघूया व्हॉलंटरी ऍक्शन बद्दल. ठीक आहे, कारण आपल्या बॉडीमध्ये बऱ्याचशा ऍक्शन ह्या व्हॉलंटरी देखील असतात, त्यांच्याबद्दल विचार करावा लागेल ना. आणि मग व्हॉलंटरी ऍक्शन ज्या काही आहेत तर त्या कुणामार्फत कंट्रोल केल्या जातात. ऑप्शन काही आहेत तर 23 चे, तर ते म्हणजे सेरेब्रम, मोठा मेंदू म्हणतात, जवळपास 80 to 84%, जवळपास 80% प्लस जे काही व्हॉल्यूम किंवा मास असतं आपल्या ब्रेनचं तर ते सेरेब्रमच असतं मित्रांनो. सेरेबेलम, ज्याला लिटल ब्रेन देखील म्हटलं जातं, तिसरं आहे पॉन्स व्हेरोली आणि चौथा आहे मेडुला. आणि इथं सत्यम घोणेचं म्हणणं आहे 23च. सत्यम, मला एक काम कर, फक्त तुझे जे काही आन्सर आहेत तर ते किती नंबरच्या क्वेश्चनचे येतं त्या क्वेश्चनचा नंबर आधी मार्क कर, अन्यथा मला समजणार नाही. इथं बाकीच्यांचे आन्सर देखील करेक्ट आहे मित्रांनो. ज्यांनी 23चा आन्सर सेरेब्रम दिलेला आहे, इट इज द करेक्ट आन्सर. कळालं काय? करेक्ट आहे आन्सर सेरेब्रम. आपल्या बॉडी मधल्या सेरेब्रम मार्फत ज्या काही गोष्टी कंट्रोल केल्या जातात त्याच्यामध्ये लॉजिकल थिंकिंग, कॅल्क्युलेशन, रिझनिंग, मेमरी, या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत दे आर कंट्रोल्ड विथ द हेल्प ऑफ सेरेब्रम. ठीक आहे, आणि त्यामुळेच इथं जर डोक्यावर जर लागलं ना तर आपली मेमरी जाऊ शकते, कारण इथं साधारणतः या भागामध्ये सेरेब्रम असतो. कळलं का? आणि डोक्याच्या मागच्या बाजूला जर लागलं आणि मेडुलाला जर काही झालं तर मग दवाखान्यामध्ये जायची काही गरज नाहीये, कारण त्याच्या आधी जीव गेलेला असेल. The growth of the pollen tubes towards the ovule is due to. मित्रांनो, इतका आपण ह्युमन अॅनाटॉमी बद्दल बरंचसं पाहिलेलं आहे, पण आता मात्र आपण बघूया प्लांट बद्दल. प्लांट मध्ये, फ्लावर मध्ये त्या ठिकाणी पोलन ट्यूब ज्या काही आहेत. माझा पहिला क्वेश्चन, याही क्वेश्चनच्या आधी पहिला क्वेश्चन, पोलन ट्यूब हा मेल रिप्रोडक्टिव्ह पार्टचा पार्ट आहे का फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्टचा, हे मला आधी सांगा. बघूया, या क्वेश्चनचा आन्सर तर नंतर द्या, पण त्याच्या आधी या क्वेश्चनचा आन्सर द्या. The pollen tube is present in male reproductive part or female reproductive part of plant or flower. काय वाटतं या ठिकाणी हर्षवर्धन ऑप्शन नंबर 2 हे मार्क केलेलं आहे, आणि त्यासोबतच माझ्या या क्वेश्चनचं देखील आन्सर द्या. आणि तुम्ही जे काही मित्रांनो ऑप्शन 2 मार्क केलेलं आहे तर ते करेक्ट आहे. पोलन ट्यूबची ओव्ह्यूलच्या दिशेने जी काही मुवमेंट होत असते तर ती, हर्ष गुप्ता बाळा, मला वाटलंच होतं गडबड होणार आहे. इथं सत्यम घोणेनं करेक्ट आन्सर मार्क केलेला आहे, अंश मोरेनं देखील करेक्ट आहे. जरी तुम्हाला पोलन ट्यूब दिसत असलं तरी देखील that pollen tube is the part of female reproductive structure of flower. फ्लावर मध्ये जे काही स्टिग्मा असतो, स्टिग्माच्या खाली असते स्टाईल, आणि त्या स्टाईल मध्ये जी ट्यूब असते तर त्याला म्हणतात पोलन ट्यूब. आणि इथं ती पोलन ट्यूब ओव्ह्यूलच्या दिशेने जात असते, आणि ओव्ह्यूल हा फिमेलचाच पार्ट आहे, आणि त्यामुळे इथं फिमेल ज्यांनी ऑप्शन मार्क केलेलं आहे ना तर त्यांचं करेक्ट आहे. अशी गडबड होऊ शकते बरं, एक लक्षात घ्या, अशी गडबड होऊ शकते. त्यानंतर नेम ऑफ द हार्मोन दॅट लोअर्स द ब्लड शुगर लेवल. आपल्या ब्लड मध्ये जी काही शुगर लेवल आहे तर ती एका लिमिट मध्येच असणं अपेक्षित आहे. बऱ्याच वेळेस जेवणाच्या आधी, जेवणाच्या नंतर डॉक्टर आपल्याला ब्लड शुगर लेवल चेक सांगतात, आणि त्यावरून मग त्यांनी निदान करतात की बाबा हे डायबिटीज आहे का नाही. तर इथं असं कोणतं हार्मोन आहे की जे ब्लड शुगरची लेवल कंट्रोल करतं किंवा लोअर करतं? यस, इथं हर्ष गुप्ताचा आन्सर आलेला आहे इन्सुलिन. अंश मोरे देखील इन्सुलिन म्हणतोय, अस्मा डबीर देखील इन्सुलिन म्हणते, आणि बहुधा बाकीच्यांचं म्हणणं देखील तेच असावं, आणि हे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. आपण पॅनक्रियाज बद्दल बोलत होतो.
पॅनक्रियाज मध्ये 4 प्रकारचे सेल असतात, त्याच्यात अल्फा सेल आणि बीटा सेल बद्दल थोडस आपण स्पेशली बोलूया. अल्फा सेल मार्फत ग्लुकॅगॉन नावाचं हार्मोन सिक्रिट होत असतं आणि बीटा सेल मार्फत इन्सुलिन नावाचं हार्मोन सिक्रिट होत असतं. एकाच ग्लँड मार्फत सिक्रिट झालेले हे दोन हार्मोन जे काही आहेत चक्क एकमेकांच्या विरोधात काम करतात. सख्खे भाऊ आणि पक्के वैरी आहेत रे हे ग्लुकॅगॉन जे काही आहे ना, तर हे ब्लड मधलं ग्लुकोजची लेवल जी काही आहे तर ती वाढवण्याचं काम करतं आणि हे इन्सुलिन जे काही आहे तर ब्लड मधलं ग्लुकोजची लेवल कमी करण्याचं काम करतं किंवा कंट्रोल मध्ये ठेवण्याचं काम करत असतं. आणि त्यामुळं त्याचा ऑप्शन जे काही 4 आहे तर ते करेक्ट आहे. वेदांत सानप, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. यस. द शेप ऑफ द गार्ड सेल्स चेंजेस ड्यू टू दी चेंज इन. मित्रांनो, गार्ड सेल ज्या काही आहेत तर त्यांची ओपनिंग आणि क्लोजिंग जी काही आहे तर ही तुम्हाला नक्कीच माहिती असेल. आणि ही ओपनिंग आणि क्लोजिंग जी काही होत असते तर तुम्हाला काय वाटतं की ही कशामुळे होत असते? प्रोटीन कंपोजिशन ऑफ द सेल्स, टेम्परेचर ऑफ द सेल्स, अमाउंट ऑफ वॉटर इन सेल्स, पोझिशन ऑफ न्यूक्लियस इन द सेल्स. यस. सत्यम घोणे म्हणतोय 3 अमाउंट ऑफ वॉटर इन द सेल. बाकीच्यांचं काय म्हणणं आहे? हर्षवर्धन देखील 3च म्हणतोय आणि बाकीचे देखील 3च म्हणतायत. अगदी बरोबर. मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर that transpiration occurs through the stomata. इथं जे काही गार्ड सेल बद्दल बोलतोय ना, दे आर दी पार्ट ऑफ स्टोमॅटा. कळलं का? आता स्टोमॅटा मध्ये जर पाहिलं तर गार्ड सेल्स असतात आणि दिस गार्ड सेल्स ओपन अँड क्लोज विथ द हेल्प ऑफ वॉटर अमाऊंट. कळलं का? वॉटर जे काही आहे तर त्याचं त्या ठिकाणी ऍब्झॉर्प्शन होऊ शकतं किंवा ते रिलीज होऊ शकतं आणि जेव्हा वॉटर त्या गार्ड सेल मध्ये ऍब्झॉर्ब होतं तेव्हा गार्ड सेल या टर्जिड बनतात. And due to the turgidity of this guard cell, that stomatal opening opens. जे काही stomatal opening आहे तर ते ओपन होत असते आणि जेव्हा त्या गार्ड सेल मधून वॉटर बाहेर पडतं, प्लाझ्मोलायसिस जे काही आहे तर ते होत असतं. and due to the plasmolized guard cells, that stomatal opening get closed. ठीक आहे. आणि इथं या ठिकाणी 26th ऑप्शन जे काही आहे तर ते 3 आहे. वेदांतनं देखील करेक्ट उत्तर दिलेलं आहे. द गॅप बिटवीन टू न्यूरॉन्स इज कॉल्ड एज. एकदम सोपा क्वेश्चन आहे मित्रांनो. खरं तर याच्याबद्दल मी ऑलरेडी म्हटलेलं आहे, सांगितलेलं आहे. 2 न्यूरॉनच्या मध्ये जो गॅप असतो तर त्याला काय म्हटलं जातं आणि त्याच्यासोबत आणखी एक, त्या गॅप मध्ये जे केमिकल्स असतात तर त्यांना काय म्हणतात हे देखील ऑप्शन मध्ये लागलीच सांगा. त्या गॅप मध्ये जे केमिकल्स असतात तर त्यांना काय म्हटलं जातं. आणि इथं 27चं जे काही आन्सर आहे तर ते आतापर्यंत तरी कोणी सांगितलेलं नाहीये. बघूया. हर्षवर्धन, मुक्ता, आसिफ, अंश या सगळ्यांनी या ठिकाणी ऑप्शन 2 मार्क केलेला आहे. वेदांतचं मात्र म्हणणं वेगळं आहे. वेदांतला वाटतं की एक्झॉन करेक्ट आहे, पण मित्रांनो सिनॅप्स इज द करेक्ट ऑप्शन. जे काही एकदम साधी अशी डायग्राम काढतो, माझी ड्रॉइंग काही एवढी विशेष नाहीये. हा जो काही आहे तर तो आपला पहिला न्यूरॉन आहे, त्याचे डेंड्राइट आहे, तर हे जे काही आहे तर सायटॉन आहे, त्याच्यातली हे न्यूक्लियस आहे. अँड दिस इज एक्झॉन, दिस इज एक्झॉन टर्मिनल. आता साहजिकच हा दुसरा न्यूरॉन आणि या दुसऱ्या न्यूरॉन मध्ये हे सगळं तसं त्या 2 न्यूरॉनच्या मध्ये जो गॅप असतो तर त्याला म्हटलं जातं सिनॅप्स. त्याला काय म्हटलं जातं? सिनॅप्स म्हटलं जातं. अँड इन दॅट सिनॅप्स दॅट इलेक्ट्रिकल सिग्नल कांट पास, हेन्स द केमिकल्स आर present in that synapse and these chemicals are known as neurotransmitter. इथल्या या केमिकलला काय म्हटलं जातं? न्यूरोट्रान्समीटर्स म्हटलं जातं. and through that neurotransmitter that signal get pass through that neuron with the help of chemical सिग्नल किंवा केमिकल फॉर्म मध्ये हा जात असतो. आणि इथे सर्वात महत्वाचं जे काही न्यूरोट्रान्समीटर आहेत त्यांचे काही एक्झाम्पल देखील सांगतो तुम्हाला. गॅबा नावाचं एक न्यूरोट्रान्समीटर आहे, डोपामाइन एक न्यूरोट्रान्समीटर आहे, सिरोटोनिन नावाचं न्यूरोट्रान्समीटर असतं. ठीक आहे. हे खूप महत्वाचे न्यूरोट्रान्समीटर आहेत जे की आपले इमोशन्स देखील कंट्रोल करतात. मित्रांनो काय करतात? आपले इमोशन्स, आपले थॉट्स जे काही आहेत they also affect with the presence or absence of these neurotransmitters. त्यानंतर 28 नंबरचा क्वेश्चन आपण पाहणार आहोत. विच स्टेटमेंट इज नॉट ट्रू अबाउट थायरॉक्सिन. थायरॉक्सिन बद्दल आपलं खरं तर बोलणं झालेलं आहे. थायरॉक्सिन म्हणजे काय बरं? T4, दॅट मीन्स टेट्रा आयोडोथायरोनाइन. ठीक आहे. आयर्न इज इसेन्शियल फॉर द सिंथेसिस ऑफ थायरॉक्सिन. इट रेग्युलेट्स कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन अँड फॅट मेटाबॉलिझम इन बॉडी. थर्ड आहे थायरॉइड ग्लॅंड रिक्वायर्स आयोडीन टू सिंथेसाइज थायरॉक्सिन. आणि थायरॉक्सिन is also called as the thyroid hormone
बघूया मित्रांनो 28 जे काही आहे तर ह्याचं जे काही करेक्ट आन्सर आहे तर ते कुणाला येतं. आपल्यासोबत जवळपास 16-17 विद्यार्थी जॉईन आहेत. बाकीच्यांना देखील विनंती करतो की त्यांनी ताबडतोब सेशन या ठिकाणी जॉईन करावं. हर्ष गुप्ता म्हणतोय 28चं 1. सत्यम घोणेचं म्हणणं मात्र वेगळं आहे, त्याचं म्हणणं आहे 3. अंश मोरे म्हणतोय 1. अस्मा डबीर म्हणते 1. आणि बाकीच्यांचं म्हणणं काय, आतिफ शेख देखील 1 म्हणतोय आणि 1. हर्षवर्धन 3. पायल 3. शुभम 1. मित्रांनो या ठिकाणी बघा, आयर्न इज इसेन्शियल फॉर द सिंथेसिस ऑफ थायरॉक्सिन. बिलकुल चूक आहे. आयर्नचा आणि थायरॉक्सिनचा काही संबंध नाहीये. हे जे काही T3 आणि T4 असतं ना, साधं सोपं आहे. ट्राय आयोडोथायरोनाइन म्हणजे या हार्मोन मध्ये 3 आयोडीनचे मॉलिक्यूल लागत असतात आणि T4 मध्ये 4 आयोडीनचे मॉलिक्यूल लागत असतात. म्हणजे आयर्नचा ह्याचा काही संबंध नाहीये. इथंच खरं तर तुम्हाला उत्तर भेटलेलं आहे. पहिलं स्टेटमेंट जे काही आहे तर ते चूक आहे. इट रेग्युलेट कार्बोहायड्रेट, प्रोटीन अँड फॅट मेटाबॉलिझम इन द बॉडी. मित्रांनो एक लक्षात घ्या, हे जे काही थायरॉइड किंवा थायरॉक्सिन असतं ना, तर हे मेटाबॉलिक रेटला कंट्रोल करत असतं. म्हणजेच ह्याचं जर प्रमाण जर कमी झालं तर आपण सुस्त होतो, आपल्या ज्या काही ऍक्टिव्हिटी येतात त्या मंदावतात. त्यामुळं हे जे काही आहे सेकंड ऑप्शन ते करेक्ट आहे. थायरॉइड ग्लॅन्ड रिक्वायर्स आयोडीन टू सिंथेसाइज थायरॉक्सिन. अगदी बरोबर आहे. मी तुम्हाला म्हटलं T4 ला 4 आयोडीन लागतात आणि T3 ला 3 लागतात. आणि थायरॉक्सिन इज ऑल्सो कॉल्ड एज द थायरॉइड हार्मोन. हे देखील बरोबर आहे. त्यामुळं ज्यांनी 28चं ऑप्शन 1 मार्क केलेलं आहे तर त्यांचं ते करेक्ट आहे मित्रांनो. 28चं ऑप्शन नंबर 1. क्वेश्चन थोडासा मोठा आहे, व्यवस्थित वाचा. विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स अबाउट ट्रान्समिशन ऑफ नर्व इम्पल्स इज इनकरेक्ट. नर्व इम्पल्स जो काही आहे ना, खरं तर याच्याबद्दल मी सांगितलंय, तर त्याच्याबद्दलचं तुम्हाला इनकरेक्ट स्टेटमेंट बघायचं बरं. कोणतं इनकरेक्ट? थोडंसं मी वाटलं तर स्क्रीन पासून बाजूला होतो, तुम्हाला व्यवस्थित वाचता येईल. पहिलं ऑप्शन आहे नर्व इम्पल्स ट्रॅव्हल्स फ्रॉम डेंड्राइटिक एंड टुवर्ड्स एक्झॉनल एंड. दुसरा आहे at the dendritic end electrical impulse bring about the release of some chemical which generate an electrical impulse at the axonal end of another neuron. C आहे किंवा थर्ड ऑप्शन आहे the chemicals released from the axonal end of one neuron cross the synapse and generate a similar electrical impulse in dendrite of another neuron. चौथा आहे a neuron transmits electrical impulse not only to another neuron but also to muscle and gland cells. आणि इथं हर्षवर्धनचं तर ऑप्शन 2 आहे. हर्ष गुप्ता म्हणतोय 4. सत्यम घोणेचं म्हणणं 2 आहे. बघूया, क्वेश्चन थोडासा लेंदी आहे. पायलचं म्हणणं आहे 2. म्हणजे एकंदर 2 वाल्यांची मेजॉरिटी दिसायली. यस. बाकीच्यांचं म्हणणं काय बरं? कमेंट बॉक्स थोडासा शांत झालेला आहे या क्वेश्चनला. लॉजिकली तर तुम्ही हे जर पाहिलं की हे इम्पल्स जे काही असतात तर ते 2 फॉर्म मध्ये असतात. एक म्हणजे इलेक्ट्रिकल आणि दुसरं म्हणजे केमिकल. ठीक आहे. इलेक्ट्रिकल फॉर्म मध्ये हा इम्पल्स जो काही आहे तर तो थ्रू न्यूरॉन पास होत असतो आणि केमिकल फॉर्म मध्ये हा थ्रू सिनॅप्स पास होत असतो. तर खरं तर इथं ऑप्शन 2 जे काही आहे तर ते त्यांचं करेक्ट असेल. बघा, पहिल्याबद्दल तर काय ऑप्शन नाहीये. नर्व इम्पल्स ट्रॅव्हल्स फ्रॉम डेंड्रिटिक एंड टुवर्ड्स द एक्झॉनल एंड. अगदी बरोबर आहे. डेंड्राइट कडून सायटॉन कडे आणि सायटॉन कडून एक्झॉन कडे सिग्नल जो काही आहे तर हा पास होत असतो. ऍट द डेंड्रिटिक एंड. थोडस आता ह्या सेकंड स्टेटमेंट बद्दल आपण बघूया. हे काही आहे तर हे डेंड्रिटिक एंड आहे. At the dendritic end, electrical impulse bring about the release of some chemical which generate a electrical impulse at the axonal end of another neuron. नाही, हे काय म्हणते माहिती का, इथं असं काहीतरी व्हायले की ज्याच्यामुळं या ठिकाणी इलेक्ट्रिक इम्पल्स जनरेट व्हायला. हे तर चूक आहे. The chemicals released from axonal end of one neuron cross the synapse and generate a similar electrical impulse in the dendrite of another neuron. म्हणजे इथं या ठिकाणी केमिकल सिक्रेट व्हायले तर, आणि हे कुठं जात आहेत बरं, ते पुढच्या न्यूरॉनच्या डेंड्रिटिक एंडला जात आहेत. अगदी बरोबर आहे. सिनॅप्सला क्रॉस करून ते जातच असतात. आणि न्यूरॉन ट्रान्समिट इलेक्ट्रिकल इम्पल्स नॉट ओनली टू अनदर न्यूरॉन बट ऑल्सो मसल अँड ग्लँड सेल्स. मित्रांनो या ठिकाणी न्यूरॉन टू न्यूरॉनच फक्त इम्पल्स पास होत असतो असं नाहीये. न्यूरॉन कडून मसलला किंवा ग्लँडला जेव्हा सिग्नल जात असतो ना, तेव्हा तो न्यूरॉन जो काही आहे तर त्या मसल देखील अटॅच असतो. आणि इथे जे जंक्शन असतं ना, इट इज नोन एज द न्यूरोमस्क्युलर जंक्शन. ठीक आहे. म्हणजे न्यूरॉन हे मसल सोबत देखील अटॅच असतात. चौथं स्टेटमेंट करेक्ट आहे. त्यामुळं जे काही आपल्याला इनकरेक्ट स्टेटमेंट शोधायचं होतं, इट इज स्टेटमेंट 2. क्वेश्चन नंबर 30 बघूया मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे आज आपलं याच्यानंतर लागेल मॅथचं देखील इम्पॉर्टंट MCQचं इम्पॉर्टंट क्वेश्चनचं सेशन आहे.
विच ऑफ द फॉलोइंग एंडोक्राइन ग्लँड डज नॉट ऑकर एज अ पेअर इन ह्युमन बॉडी. कोणती एंडोक्राइन ग्लँड जी काही आहे तर ती आपल्या बॉडीमध्ये पेअरच्या फॉर्म मध्ये नसते. डज नॉट ऑकर म्हटलेलं आहे. ऍड्रिनल ग्लँड, पिट्युटरी, टेस्टीज, ओव्हरी. मित्रांनो आणखी आपले 10 क्वेश्चन या टॉपिक वरचे बाकी आहेत. एकूण 40 क्वेश्चन काढले होते. आपण थांबायचं का कंटिन्यू ठेवायचं? ह्याच्यानंतर आपलं मॅथचं सेशन आहे. आपण जर कंटिन्यू ठेवलं तर मॅथला थोडासा उशीर होईल. कसं करायचं हेही कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. हर्षवर्धन म्हणतोय ऑप्शन नंबर 2. बाकीच्यांचंही म्हणणं आहे ऑप्शन नंबर 2 अगदी बरोबर आहे. ऍड्रिनल ग्लँड जे काही आहेत तर या किडनीच्या वर, आपल्या ज्या काही 2 किडनी आहेत या किडनीच्या वर या पद्धतीनं ट्रायंग्युलर किंवा पिरॅमिड शेप मधल्या या ग्लँड्स असतात. ह्या पेअर मध्ये असतात. अगदी बरोबर आहे. टेस्टीज जे काही आहेत हे देखील पेअर्ड आहेत. ओव्हरी देखील हे त्या ठिकाणी पेअर मध्ये असतात आणि पिट्युटरी मात्र या ठिकाणी पेअर मध्ये नसते. पण तरी देखील मित्रांनो तिथं त्याचे 2 लोब असतात. बरं, अँटेरियर अँड पोस्टेरियर पिट्युटरी. अँटेरियर अँड पोस्टेरियर पिट्युटरी. अँटेरियर पिट्युटरीला ॲडिनोहायपोफायसिस म्हणतात. ठीक आहे. हा जो काही पार्ट असतो हा हायपोथॅलॅमसचा असतो आणि हा अँटेरियर आणि हा पोस्टेरियर पिट्युटरीचा असतो. ठीक आहे. तर या ठिकाणी अँटेरियर पिट्युटरी मार्फत जवळपास महत्वाचे 6 हार्मोन रिलीज केले जातात. पोस्टेरियर मार्फत 2 हार्मोन रिलीज केले जातात. पोस्टेरियर मार्फत रिलीज होणारे हार्मोन जे काही येतं अँटी डायुरेटिक हार्मोन अँड ऑक्सिटोसिन. अँटी डायुरेटिक हार्मोन अँड ऑक्सिटोसिन, these are the 2 hormones which are secreted from the posterior pituitary, and that posterior pituitary is also known as neurohypophysis and anterior pituitary is also known as ॲडिनोहायपोफायसिस. हर्ष म्हणतोय सर कंटिन्यू करा. बाकीच्यांचं म्हणणं काय? बाकीचेही म्हणत असतील कंटिन्यू करा तर आणखी आपण 15 ते 20 मिनिट कंटिन्यू करूया. अन्यथा आपला वेळ मात्र झालेला आहे. मॅथ सेशन 9. ओके. अस्मा म्हणते की मॅथ सेशन घ्या. बाकीच्यांचं म्हणणं काय ते सांगा. मॅथ सेशन तर होणारच आहे आपल्यानंतर. आपले 30 MCQ झालेले आहेत. आणखी 10 MCQ मी काढले होते बाकी आहेत. तुम्हाला जर वाटत असेल की ह्याच्यानंतर मॅथ सेशन घ्यायचं तर आपण थांबूया इथं किंवा आणखी 15-20 मिनिट आपण घेऊ शकतो. तुमच्या मनावर आहे. बघा 31 नंबरचा क्वेश्चन. द मेन फंक्शन ऑफ द प्लांट हार्मोन कॉल्ड एज द ऍब्सिसिक ऍसिड इज टू increase the length of cell, promote the cell division, inhibit growth, promote growth of the stem and root. सत्यम गोणे म्हणतोय सर कंटिन्यू करा. ओके. या ठिकाणी अत्यंत सोपा असा क्वेश्चन आहे. खरं तर मी ऍब्सिसिक ऍसिड बद्दल बोललेलो होतो. ऍब्सिसिक ऍसिड बद्दल बोललेलो होतो. 2 प्रकारचे प्लांट हार्मोन असतात, प्लांट ग्रोथ प्रमोटर अँड प्लांट ग्रोथ इनिबिटर. ठीक आहे. आणि प्लांट ग्रोथ इनिबिटर हे फक्त एकच आहे जे की प्लांटची ग्रोथ जी काही आहे तर ते स्टॅग्नंट ठेवतं. यस. आणि इथं अरे बाळा इथं सत्यम घोणेचं म्हणणं जे काही आहे ऑप्शन 1. सत्यम बाळा याच्यावर विचार कर. इन्क्रीज द लेंथ ऑफ सेल, ऍब्सिसिक ऍसिड ऍक्ट एज द प्लांट ग्रोथ इनिबिटर. आणि त्यामुळे साहजिकच या ठिकाणी हे तर बिलकुलच येणार नाही. प्रमोट सेल डिव्हिजन, दिस इज द फंक्शन ऑफ सायटोकायनिन. प्रमोट ग्रोथ ऑफ द स्टेम अँड रूट, नाही. हे जे काही आहे तर इनिबिट ग्रोथ. ऑप्शन नंबर 3 इज द करेक्ट आन्सर. त्यानंतर इलेक्ट्रिकल इम्पल्स ट्रॅव्हल्स इन न्यूरॉन फॉर्म. आता इलेक्ट्रिक इम्पल्स बद्दल बोललोय बरं. केमिकल आणि इलेक्ट्रिक इम्पल्स 2 असतात त्याच्यामध्ये. इलेक्ट्रिक इम्पल्स कुठून पर्यंत जो काही जातो ना तर त्याचा पाथ सांगा. डेंड्राइट, एक्झॉन, एक्झॉनल एंड, सेल बॉडी. सेल बॉडी, डेंड्राइट, एक्झॉन, एक्झॉनल एंड. तुम्ही तोपर्यंत वाचा. तोपर्यंत मी एक आपला साधा गरीबाचा असा न्यूरॉन काढतो. ठीक आहे. फार चांगली काही ड्रॉइंग नाहीये. हे जे काही आहे तर हे डेंड्राइट आहे. हे जे काही आहे तर हे सायटॉन आहे. हा एक्झॉन आहे आणि हा जो काही आहे तर एक्झॉन टर्मिनल किंवा एक्झॉन एंड आहे. डायग्राम वरूनच तुम्हाला खरं तर उत्तर मिळून जाईल. आपल्यासोबत 18 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. ओके. ऑप्शन नंबर 3 असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. मुक्ता देखील म्हणते ऑप्शन नंबर 3 म्हणजेच त्यांचं म्हणणं आहे की डेंड्राइट पासून हा इम्पल्स चालू होतो. बरोबर आहे. सेल बॉडी बरोबर आहे. एक्झॉन बरोबर आहे. एक्झॉन एंड बरोबर आहे. ऑप्शन नंबर 3 इज द करेक्ट आन्सर. ज्यांनी ज्यांनी 3 आन्सर मार्क केलेला आहे तुमचा यावेळेसचा रिझल्ट टॉप आहे. अभ्यास झालेला आहे तुमचा. शाबाश. ठीक आहे. इन ए न्यूरॉन कन्व्हर्जन ऑफ इलेक्ट्रिकल सिग्नल टू ए केमिकल सिग्नल्स ऑकर इन. मागच्याच एक्सप्लेनेशन वरून याचं उत्तर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो.
न्यूरॉनमध्ये इलेक्ट्रिकल इम्पल्सचं कन्व्हर्जन केमिकल मध्ये कसं होत असतं? क्वेश्चन नंबर 33. कोणत्या ठिकाणी होत असतं? सेल बॉडी, एक्झॉनल एंड, डेंड्रिटिक एंड, एक्झॉन. कुठं होत असतं बरं? यस, चला लवकर बोला, याच्यानंतर मॅथचं सेशन आहे, आपल्याला जास्त वेळ नाहीये. आणि इथं या ठिकाणी आर्या आहे का तो? आर्याचं म्हणणं आहे एक्झॉन. सत्यम घोणे म्हणतोय ऑप्शन नंबर 2 एक्झॉनल एंड, आणि बाकीच्यांचं देखील म्हणणं आहे एक्झॉनल एंड. अगदी बरोबर आहे. हे सगळं जे काही आहे ना, तर हे एक्झॉनल एंड ला होत असतं बघा. हे मागची डायग्राम वाटलं तर काढतो. हे इथं जे काही आहे तर हे सगळं होत असतं. इलेक्ट्रिकल इम्पल्स टू दी केमिकल इम्पल्स जे काही आहे ना, तर हे एक्झॉनल एंड ला होत असतं. The involuntary actions of the body are controlled by. मित्रांनो, एकदम सोपा क्वेश्चन आहे. खरं तर ह्याचं एक्सप्लेनेशन मी देणार नाहीये, कारण ऑलरेडी मी ह्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. मागच्या 2 क्वेश्चन मध्ये ह्याचा रेफरन्स आला होता. इनव्हॉलंटरी ऍक्टिव्हिटीज बद्दल मी ऑलरेडी बोललेलो आहे. मेडुला इन फोर ब्रेन, मेडुला इन हँड ब्रेन, मेडुला इन स्पायनल कॉर्ड, मेडुला इन मिड ब्रेन. मेडुला ऑब्लॉंगेटा तर नक्कीच आहे. आता फक्त तुम्हाला ब्रेनची अनाटॉमी माहिती पाहिजे. हा मेडुला ऑब्लॉंगेटा जो काही आहे तर तो पार्ट नेमका कशात असतोय? फोर ब्रेन, मिड ब्रेन, हँड ब्रेन, स्पायनल कॉर्ड कुठं असतो? आणि इथं या ठिकाणी मॅक्झिमम विद्यार्थी जे काही आहेत तर मित्रांनो ऑप्शन 2 मार्क करतायत. मेडुला इन हँड ब्रेन. मेडुला इन हँड ब्रेन बरोबर आहे. आपलं जो काही ब्रेन आहे इट इज डिवायडेड इंटू 3 सब पार्ट्स. फोर ब्रेन, मिड ब्रेन, हँड ब्रेन. फोर ब्रेन इज ऑल्सो नोन एज द प्रोजेन्सेफेलॉन. Mid brain is also known as the mesencephalon, and hind brain is known as the rhombencephalon. And that rhombencephalon is divided into 3 subparts. These are cerebellum, medulla oblongata, and pons varuli. त्यामुळं medulla in hind brain is the correct option. Question number 35. When a person is suffering from the severe cold, he or she can't. तुम्हाला भरपूर सर्दी झालेली आहे, ठीक आहे, भरपूर सर्दी झालेली आहे, आणि अशा वेळेस कोणता प्रॉब्लेम येतो? यस, कोणता प्रॉब्लेम येतो रे? Differentiate the taste of an apple from that of the ice cream. Differentiate the smell of perfume from that of the agarbatti. Differentiate red light from the green light. Differentiate a hot object from the cold object. लिमिटेशन कशाला येतं? म्हणजे टेस्ट मध्ये लिमिटेशन येतं, स्मेलिंग मध्ये येतं, विजन मध्ये येतं, का सेन्सेशन मध्ये येतं? आणि इथं या ठिकाणी मित्रांनो स्मेलिंगचा प्रॉब्लेम जो काही आहे तर तो तुम्हाला जाणवतो. बरोबर आहे, लक्षात घ्या. तुमच्या ओल्फॅक्टरी नर्व ज्या काही असतात ना तर त्या व्यवस्थित काम करत नाहीत. ओल्फॅक्टरी नर्व व्यवस्थित काम करत नाहीत, त्यामुळं या ठिकाणी प्रॉब्लेम येत असतो. तुम्ही स्मेलिंग व्यवस्थित करू शकत नाहीत, ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जो काही क्वेश्चन आहे, द नंबर ऑफ द पेअर्स ऑफ नर्व्स विच अराइज फ्रॉम द स्पायनल कॉर्ड. स्पायनल कॉर्ड मधून ज्या काही स्पायनल नर्व्स ओरिजिनेट होत असतात तर त्यांची संख्या किती असते? यस, तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत 21, 31, 41 अँड 51. बघूया कुणाचा आन्सर या ठिकाणी येतं. या ठिकाणी मुक्ता पोफळेचा आन्सर आहे 2. यस, 36 च 2 अगदी बरोबर आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा पीएनएस काही आहे तर पीएनएस मध्ये स्पायनल नर्व अँड क्रॅनियल नर्व्ह असे 2 प्रकार असतात.
आणि या नर्व ज्या काही असतात तर त्या पेअर्ड फॉर्म मध्ये असतात. स्पायनल नर्व ज्या काही येतात तर 31 पेअर असतात त्याच्या, आणि क्रॅनियल नर्वच्या जे काही येतात तर त्या 12 पेअर येतात. तर 31 पेअर जे काही आहे तर तुमचा आन्सर अगदी करेक्ट आहे. पण या नर्व ज्या काही आहेत 31, तर यांचं डिव्हिजन जे काही आहे तर ते देखील तुम्हाला माहिती पाहिजे. याच्यात सर्व्हिकल नर्व ज्या काही नर्व्ह असतात तर त्या 8 असतात. त्यानंतर थोरॅसिकची संख्या जी काही आहे तर ती 12 असते. लंबारची संख्या, लुंबार ज्याला म्हटलं जातं तर ती 5 असते. त्यानंतर सॅक्रल जे काही असतं तर त्याच्याही 5 पेअर असतात, आणि जे काही कॉक्सिजियल असतं तर त्याची 1 पेअर असते. म्हणजे 8 आणि 12, 8 + 12 20 झालं. 20 + 5 + 5 30, आणि हे 1 31 असं या ठिकाणी ह्याचं डिस्ट्रीब्युशन असतं. ठीक आहे. तर डिस्ट्रीब्युशन देखील जर कधी आलं तर तुम्हाला माहिती पाहिजे. ऑप्शन 2 हे तुमचा आन्सर करेक्ट आहे मित्रांनो. चूज द इनकरेक्ट स्टेटमेंट अबाउट इन्सुलिन. आता इन्सुलिन विषयी खरं तर याच्या आधी 2-3 क्वेश्चन झालेले आहेत बघा. इट इज प्रोड्यूस्ड फ्रॉम द पॅनक्रियाज, इट रेग्युलेट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द बॉडी, इट रेग्युलेट ब्लड शुगर लेवल, इनसफिशियंट सिक्रेशन ऑफ इन्सुलिन विल कॉज डायबिटीज. आणि तुम्हाला इनकरेक्ट स्टेटमेंट शोधायचंय. आतापर्यंतच्या माहितीवरून खरं तर तुम्हाला याचं उत्तर सहजपणे येऊन जाईल मित्रांनो. फार जास्त काही अवघड नाहीये. आणि तुमच्या आजच्या उत्तरांवरून एवढं तर कन्फर्म आहे की तुमचा अभ्यास जबरदस्त झालेला आहे बघा. जास्त काही बोलायची गरज नाहीये. उत्तर जवळपास तुमचा जे काही उत्तर येण्याचं जे काही पर्सेंटेज आहे ते अगदी 99% पर्यंत आहे. त्यामुळं लोड घेऊ नका, सगळ्यांचा पेपर जबरदस्त जाणार आहे एवढं तर आहे बघा नक्की. आणि हे जे काही आहे इन्सुलिन, इट इज प्रोड्युस्ड फ्रॉम द पॅनक्रियाज, बरोबर आहे स्टेटमेंट. त्याच्यानंतर इट रेग्युलेट ब्लड शुगर लेवल, यस बरोबर आहे. इनसफिशियंट सिक्रेशन जर इन्सुलिनचं झालं तर त्याच्यामुळे डायबिटीज होतो, हेही बरोबर आहे. आता प्रॉब्लेम कुठं आहे? इट रेग्युलेट ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द बॉडी. इन्सुलिनचा आपल्या ग्रोथ रेग्युलेट आणि डेव्हलपमेंटचा काही संबंध नाही. त्यामुळं ज्यांनी सेकंड ऑप्शन मार्क केलेलं आहे त्या सगळ्यांचं करेक्ट आहे, आणि इथं सगळेच हुशार आहेत आणि त्यामुळे सगळ्यांनी सेकंड ऑप्शन मार्क केलेलं आहे. 38 नंबरचा क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहूया. सिलेक्ट द मिसमॅच्ड पेअर. कोणती जोडी जुळत नाहीये बघा. ऍड्रेनलिन पिट्युटरी ग्लँड, टेस्टोस्टेरॉन टेस्टीज, एस्ट्रोजिन ओव्हरी, थायरॉक्सिन थायरॉइड ग्लँड. 38 नंबरचा क्वेश्चन. आणखी फक्त 2 क्वेश्चन पाहिजेत आपल्याला. 40 क्वेश्चनची आज भरती करायची आहे. तुमचा पेशन्स जो काही आहे तर तो जबरदस्त आहे एवढं तर नक्की आहे. आवडीनं तुम्ही लेक्चर करतायत. हर्ष गुप्ताचा आन्सर तर आलेलं देखील आहे. 38चा आन्सर त्याचं म्हणणं आहे 1. अंश मोरे देखील 1 म्हणतोय. सत्यम घोणे 1 म्हणतोय. अगदी बरोबर आहे मित्रांनो. सगळ्यांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. टेस्टोस्टेरॉन मार्फत जे काही टेस्टोस्टेरॉन हार्मोन जे काही आहे, इट इज सिक्रेटेड from testes, estrogen is secreted from ovary, and thyroxine, that means T4, is secreted through thyroid gland. The mismatched pair is adrenaline, because adrenaline hormone, that is emergency hormone, is secreted from adrenal gland, not from pituitary gland. कळलं का? पण मित्रांनो पिट्युटरी ग्लँडचा आणि ॲड्रिनल ग्लँडचा एक मात्र संबंध आहे. या पिट्युटरी ग्लँड मधून ACTH नावाचं एक हार्मोन सिक्रेट होतं, and that ACTH controls, regulate the secretion of adrenal gland. कळलं का? म्हणजे इथं हे चुकलेलं आहे, मान्य आहे. पिट्युटरी ग्लँड मधून ॲड्रेनलिन सिक्रेट होत नाही, बट फ्रॉम पिट्युटरी adrenocorticotropic hormone is secreted, and that ACTH regulate the functioning of adrenal gland. ठीक आहे. त्यामुळे आपण 1 जे काही आहे तर ते मार्क करू शकतो. Which of the following helps in maintaining posture and balance of the human body? मित्रांनो ऑप्शन आहेत सेरेबेलम, सेरेब्रम, मेडुला ऑब्लंगेटा अँड पॉन्स व्हेरुली. तुम्हाला एक हिंट देतो वाटलं तर. दारू पिल्यानंतर तो जो व्यक्ती आहे ना त्याचं बॅलन्स पूर्ण बिघडलेलं असतं बघा. रस्त्याच्या या टोकावरून त्या टोकावर, त्या टोकावरून या टोकावर अशा झोकांड्या खात तो बिचारा जात असतो आणि शेवटी कुठेतरी कोणत्यातरी नालीमध्ये पडतो. तर ह्या दारू पिल्यानंतर त्याच्या कोणत्या भागावर नेमका जो काही कंट्रोल आहे तर तो सुटलेला असतो रे. त्याचं बॅलन्स, पोश्चर जे काही आहे, कोऑर्डिनेशन जे काही आहे तर ते पूर्ण डिस्टर्ब होऊन जातं. आणि 39चा आन्सर देखील मित्रांनो तुमच्यापैकी मॅक्झिमम लोकांनी करेक्ट दिलेला आहे. इट इज सेरेबेलम. बरोबर आहे. लिटल ब्रेन ज्याला म्हटलं जातं तो सेरेबेलम जो काही आहे तर हा रिस्पॉन्सिबल असतो कशासाठी? बॅलन्सिंग, किंवा ह्यालाच आपण इक्विलिब्रियम देखील म्हणू शकतो. काय म्हणू शकतो?
इक्विलिब्रियम आणि त्यासोबतच कोऑर्डिनेशन देखील महत्वाचा. इव्हन मित्रांनो या सेरेब्रमचा संबंध स्पीकिंग देखील आहे. म्हणजे तुम्ही पिलेल्या माणसाचं जर बघितलं ना तर त्याचं बोलणं देखील अस्पष्ट येतं बघा. काही कोऑर्डिनेशनच राहत नाही. विचार वेगळाच करतोय, बोलतोय काहीतरी वेगळं आणि आपणही म्हणतो जाऊ द्या पिल्याला हे बडबड करायले. ठीक आहे. तर या ठिकाणी याचा आन्सर सेरेबेलम आणि आजचा आपल्याला शेवटचा क्वेश्चन पाहायचा मित्रांनो. वन ऑफ द फॉलोइंग ऍक्ट्स ऍज अन एंडोक्राइन ग्लँड ऍज वेल ऍज अन एक्झोक्राइन ग्लँड. सोप्या भाषेमध्ये हेट्रोक्राइन किंवा मिक्स्ड ग्लँड कोणती आहे? एकदम सोपा क्वेश्चन आहे. एक्सप्लेनेशन देखील द्यायची गरज नाहीये. सलायव्हरी ग्लँड, पॅनक्रियास, पिट्युटरी अँड पॅराथायरॉइड. सगळ्यात पहिलं जे काही आन्सर आहे तर ते कोण देतं बघूया. आपल्यासोबत जवळपास 20 विद्यार्थी जॉईन झालेले आहेत. जे सगळे विद्यार्थी ऍक्टिव्हली पार्टिसिपेट केलेले आहे त्यांनी सेशन मध्ये, तर त्यांचे त्या ठिकाणी आभार मानतो. आणि इथं धाड धाड सगळ्यांचे आन्सर येणं चालू झालेलं आहे. मॅक्झिमम लोकांचं म्हणणं आहे 40चा आन्सर 2. अगदी बरोबर आहे. पॅनक्रियास जी काही आहे तर ही मिक्स्ड किंवा हेट्रोक्राइन ग्लँड आहे. सलायव्हरी ग्लँड जी काही आहे तर ही एक्झोक्राइन ग्लँड आहे, कारण ह्याच्यामधून सलायवा किंवा सलायव्हरी अमायलेज नावाचं एन्झाइम सिक्रेट होतं. पिट्युटरी ग्लँड जी काही आहे तर ही प्युअरली एंडोक्राइन ग्लँड आहे. पॅराथायरॉइड ग्लँड ही देखील एंडोक्राइन ग्लँड आहे. ठीक आहे. तर त्यामुळं दोन्हीही म्हणून काम करणारी एकमेव ग्लँड जी काही आहे तर ती पॅनक्रियास विच इज प्रेझेंट बिलो अवर स्टमक. ठीक आहे. अत्यंत महत्वाची अशी ग्लँड, लिफ लाईक स्ट्रक्चर असतं. ह्याच्यामधून इन्सुलिन, ग्लुकॅगॉन, पॅनक्रियाटिक पॉलिपेप्टाइड नावाचे काही हार्मोन्स सिक्रेट होतात. ट्रिप्सिन, अमायलेज आणि लायपेज नावाचे एन्झाईम देखील ह्याच्यातूनच सिक्रेट होत असतात. तर मित्रांनो या ठिकाणी आपण आपला जो काही वेळ ठरलेला होता त्याच्यापेक्षाही जास्त वेळ इथं सेशन घेतलेला आहे आणि यानंतर लागलीच मॅथचं देखील सेशन होणार आहे. मॅथचा जो टॉपिक आहे तर तो टॉपिक पूर्णपणे या ठिकाणी कव्हर केला जाणार आहे. आपण आज कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन टॉपिक घेतलेला आहे. उद्या वाटलं तर जेनेटिक्सशी संबंधित टॉपिक घेऊया किंवा ऑप्शन मध्ये किंवा कमेंट बॉक्स मध्ये तुम्हाला जो टॉपिक अवघड वाटतो आपल्या सायन्स मधला बायोचा तर तो टॉपिक तुम्ही सांगू शकता. त्या टॉपिकचं उद्या आपण रिव्हिजन घेऊया. कोणता टॉपिक तुम्हाला? सर फिजिक्सचे न्यूमरिकल्स पण घ्या. यस नक्कीच फिजिक्सचे न्यूमरिकल्स देखील होणार आहेत. कमेंट बॉक्स मध्ये फक्त मला तुम्ही सांगा की तुमच्या मनावर आपण टॉपिक घेऊया. कोणता टॉपिक तुम्हाला अवघड वाटतो त्याच्यावरचे एमसीक्यू उद्या घेऊया. चला पटकन सांगा. आपल्याला सेशन संपवावं लागणार आहे. मॅथचे सर इथं येऊन उभा राहिलेले आहेत. यस लाईफ प्रोसेसेस, हर्षवर्धन म्हणतोय लाईफ प्रोसेसेस. ओके नक्कीच घेऊया लाईफ प्रोसेसेस. सर लाईफ प्रोसेसेस घ्या, काहीच प्रॉब्लेम नाहीये. एवढे जण जर तुम्ही असाल लाईफ प्रोसेसेस काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि आसमाचं म्हणणं आहे फिजिक्सचा चॅप्टर नंबर 12 घ्या, चालेल, काही हरकत नाहीये. तुमचे जे काही तुमची डिमांड आहे तर ती तुम्ही इथं कमेंट बॉक्स मध्ये सांगू शकता. उद्याचा आपला जो टॉपिक असेल लाईफ प्रोसेसेस आणि इथं या ठिकाणी हेरिडिटी टॉपिक घ्या म्हणून देखील सांगितलेलं आहे. आपण काय करूया, नंतरचे जे काही टॉपिक असतील तर हेरिडिटी आणि लाईफ प्रोसेसेस सिक्वेन्स आपण घेऊन टाकूया, काही प्रॉब्लेम नाहीये. चालेल, आपण इथं थांबूया मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.